झाली. आपण गेल्या रविवारी म्हणजे ह्याच रविवारी जो आता रविवार गेलो तेव्हा केले रव्याचे लाडू आणि त्या काय एवढा भरभरून प्रतिसाद दिल्याने ना, अजूनही त्याच्या खाली कमेंट येतात, की मी सावंतवाडीचा, मी देवगडचा, मी कणकवलीचा, मी हिचा, मी तिचा आणि रेसिपी खूप सुंदर आहे आणि असं येतंय. तर ह्या वेळेला दिवाळीच्या फराळाची रेसिपी कोणती ते तुम्ही गेस करू शकाल. तसं तर डिस्क्रिप्शन आणि टायटलमध्ये दिलेलं आहे. तरी पण वैरी तुम्ही सांगा? ह्या वेळेची आपली शंकरपाळी. शंकरपाळी हवी ती तुपातली आणि ती दरवेळेस करतो तशी नाही पाणी सोडून दूध घेतलेला. त्याची पण बिस्किटासारखी खुसखुशीत होतं. आणि ही शंकरपाळी टिकता किती दिवस? महिनो, दीड महिनो. टिकता. बरोबर ना? टिकतली. म्हणजे दूध घातला ना म्हणून, नाहीतर काय-काय लोकांना काय वाटतं दूध घातलं तर ही टिकायची नाही. पण ही शंकरपाळी टिकतली. चला आता डायरेक्ट रेसिपीची सुरुवात करूया. हां, साहित्य दाखवूया. हां. आता ही वाटी आहे, ही बघा. ही बारकी वाटी. ह्या वाटीच्या साहाय्याने मी मैदो घेतलाय. ह्यो बरोबर 5 वाटी मैदो झालेलो हा. त्याच्याबरोबर ही वाटीभर तूप म्हणजे ह्या सव्वा वाटी होतल्या विरघळला तर. तसाच ह्या वाटीने मी सव्वा वाटी दूध घेतलंय आणि ही सव्वा वाटी साखर. किंचितसा गोडासाठी मीठ. आता गॅस पेटूया आपण. गॅस पेटूया आणि गॅसमध्ये आता घालून घेऊया पहिला दूध. आता प्रमाण सगळ्याचं प्रमाण किती घेतलंय? सव्वा वाटी ना? हो. 1 वाटी घरातली सेट करा आणि त्यांनी तुम्ही सगळं प्रमाण घ्या. आता दूध टोपेत तापूची काय वाट बघितलंय नाही. दूध घालून घेतलंय, साखर घालून घेतलंय आणि हा सगळा आपल्या तूप सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. ही बघा ह्या वाटीने मी घरात 1 वाटी सेट करा. ह्या वाटीने मी सगळं प्रमाण घेतलेलं आहे. ही जर सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी साखर आणि सव्वा वाटी दूध घेतलास की याच्यात 5 वाटी मैदो मावतलो. आणि हे तूप काय आम्ही वितळून घेतलेलं नाहीये. तसं म्हणतात की म्हणून मी वाटीभर घेतलंय, मग तो सव्वा वाटी होतला. वितळताला म्हणून. नाहीतर मग कसा तूप जरी जास्त झाला तरी आपले जे शंकरपाळे आहेत ना एवढे खुसखुशीत होतले म्हणजे एकदम एकदम तुटतले. एकदम बोलतो ना एकदम म्हणजे त्यांची अर्थ नाही रवाचं त्या ह्या का म्हणजे विरघळतले असं होतं. म्हणून तुम्ही हे प्रमाण जा ना म्हणजे शंकरपाळी तशी बनवूक सोपी आणि होता झटपट, पण त्याचं प्रमाण महत्वाचं. आता या किंचितचा मीठ सुद्धा मी घालून घेते कधी पण. जरा चव भारी येतं आणि बॅलन्स होता साखर आणि मिठाची जी चव असता ती. बघा आता जसं टोप गरम होता तसं या तूप वितळाक वया आणि साखर मोडाक वही कड येऊ द्यायचो नाही. हा. आता आज आम्ही करतो शंकरपाळे खुसखुशीत बिस्किटासारखे. त्यात आता बिस्किट घालून पण करतो तो व्हिडिओ मी नक्की करतले जर तुम्ही खाली सांगलास तर. मी आज सव्वा वाटीचं प्रमाण घेतलंय. ही बघा ही वाटी आत्ताच तूप ओतलंय. या वाटीने मी सव्वा वाटी प्रमाण घेतलंय. मैद्याचे करतो, गव्हाचे पाहिजे असतील तरी पण तुम्ही खाली कमेंट मध्ये सांगा. सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी दूध. ह्याच्याऐवजी तुम्ही पाणी सुद्धा घेऊ शकता आणि त्याच वाटीने 5 वाटी आपलं मैदो. हे जरा पकडा, मी बघते कोणीतरी बेल मारली. आता ही साखर मोडे सर आपण ह्या कडवून घ्यायचा. कडवून नाही, एकदम उकळी येऊ द्यायची नाही, फक्त साखर विरघळून घ्या. तुम्ही वाटल्यास दुधात आधीच साखर टाकून ठेवलास तरी चालत. मग ते लगेच तूप आपला लगेच तापला की मेल्ट होता. आता या बघा मी सगळा ढवळून म्हणजे असा गोल गोल फिरवला तर साखर म्हणतात ना लवकर मेल्ट होता. झालीच आहे बघा कणेर आता एकदम बारीक गमता. आता ह्या काय झाला, गॅस मी बंद करते. उकळी येऊक लागली. तूप पण आपला चांगला विरघळला त्याच्यामध्ये आणि साखर पण मोडली गेली. बस इतपतच आपल्या ही गॅस चालू ठेवायची होती. आता एक पसरट भांडा घ्यायचा म्हणजे मी परात घेतलाय आणि त्याच्यामध्ये ह्या मिश्रण आपल्या ओतून घ्यायचा. आता संदीप भुजपाल लिहिताय, तुमचं नाव काय? आता ह्या मी सगळ्या ह्याच्यात ओतून घेते या बघा, कारण की त्या या होऊ दे थंड. हा संदीप भुजपाल लिहिताय, तुमचं नाव काय? तर ह्या स्नेहा वहिनी आणि मी सरोज.
आणि त्याच्यानंतर परिज्ञा लिहिते, थँक यू फॉर लाईव्ह शो. थँक यू सो मच. धन्यवाद ताई. आता हे वशीकरण तंत्रमंत्र साधक लिहिलंय. मला माहिती नाही त्यांचं काय नाव आहे. कुठे राहतात? आम्ही विरारला राहतो. नैना सकपाळ लिहिते हाय. आता मी ह्या सगळ्या थंड होत्या ढवळते तोपर्यंत त्या कमेंट वाचा, कारण या पूर्ण थंड होऊ या गरम याच्यात मैदो घालता नाही. तसं वहिनी नेहमी शॉर्टकट वापरते, फ्रीज मध्ये ठेवते, हा म्हणजे ते नेहमी पटकन थंड होतं. हा आता लाईव्ह मध्ये कशाला आपण असा बोलू आपल्या वेळ आहे ना, तो असा हो त्याला पसरट भांड्यात वय तर पंख लावू व्हायच. हा चला लावूया पंख. हा. नको ना. हा. नाही पण व्हॉइस आपला हे होईल ना, हा. त्याच्यामुळे पंखा नको. हे पूर्ण एकदम गार झालं पाहिजे ना. हा म्हणजे जरा पण आणि मी दरवेळी काय करते, पाणी वापरते, पण ह्या वेळेत मी दूध वापरलंय. त्याच्यामुळे हे जरा फाटल्यासारखं वाटतंय, म्हणजे याचं दही होतं ना तसं. हा कारण मीठ टाकलं ना आपण त्याच्यामुळे. म्हणून. हा पण ते छान लागतं, मस्त लागतं. नाही म्हणजे मी हा. विचारते, कारण कसं माहितीये ते फाटल्यासारखं, म्हणजे नाही, तुम्हाला पण ते दिसत आपलं असेल. तूप पण रवाळ आहे ना, हम्म. म्हणून ते पण असेल. तूप रवाळ आहे बघा, थंड झाल्यावर ते हा. दिसणारच नाही तुम्हाला फाटल्यासारखं. हा आता आपण शंकरपाळ्या करतोय आणि आपण वाटीचं प्रमाण घेतलंय 1.25 वाटी. 1.25 वाटीमध्ये तुम्ही तूप, साखर आणि दूध घ्यायचं किंवा पाणी घ्यायचं. त्याच्यामध्ये 5 वाटी मैदा अवश्य मावतो. अगदीच जर तुम्हाला वाटलं तर वरतून दूध घातलं तरी चालेल आता किंवा हे पाणी जवळजवळ घातलं किती तरी. होतील? मला वाटतं अर्धा अर्धा किलोच्या होतील. होतात, अर्धा अर्धा किलोच्या किलोच्या होतात. हे होतील. प्रमाण अर्धा किलोचं आहे. हम्म. जर तुम्हाला 1 किलोच्या करायच्या तर ही वाटी सेट करायची, ही वाटी सवा घ्यायची आणि ह्या वाटीनेच फुल भरून शिगोशिग मैदो घ्यायचो. बोलता बोलता चमचो भुतूर गेलो. आणि ह्या मी कडवून घेतलंय, म्हणजे साखर वितळूसाठी. तुम्ही आधी सुद्धा दुधामध्ये साखर वितळून ठेवलास आणि नंतर गरम दूध केलास आणि वतलास तूप वगैरे की लगेच होत त्याला. स्मिता लिहिते हरभऱ्याच्या चण्याच्या पिठाच्या करंजा दाखवा. त्या आम्ही अशा केल्यात, कारण त्या करताना खूप आहे, म्हणजे ते हरभरे चणे भाजावे लागणार, त्याच्यानंतर भरडावे लागणार, नंतर दळणीवर ते दळून आणावं तशी लागणार. रेसिपी वही असा तर परत किचनवर आहे, मी पाहिजे तर खाली लिंक पिन करते. जेव्हा आमचा लाईव्ह थांबा. होईल तेव्हा ती देईल तुम्हाला त्याच्यामध्ये. हा मी तुम्हाला लिंक आता शेअर करते, ती तुम्ही आता जर कोणाला पाहायची असेल तर तुम्ही आता बघू शकता. आम्ही 2 वेळा केल्या, एकदा तिघींनी केल्यात, एकदा आई आणि मी 5 वर्षापूर्वी आम्ही दोघींनी केलेल्या आणि एकदा आम्ही तिघींनी केलेल्या, अंजली, मी आणि सरोज. हा पण ती खूप मोठी आहे, लागतात हो. तशा खूप चांगल्या. आणि आपल्या पिठाच्या मालवणी करंजा. लोकांचं फेवरेटच आहे, कारण आपल्या गणपतीत पण लागतात ते करंजे पिठाचे, चण्याच्या हा. पिठाचे आणि करंजे. सहसा इथे कोण जे मालवणी असतील ना तेच करतात, बाकी हा. असं सहसा कोण करत नाही त्या चण्याच्या पिठाच्या करंजा. आता मला काही लिंक भेटत नाही दिवाळीच्या फराळामध्ये, नंतर शोधून देते. हा नंतर ते तुम्ही सांगितले ना, लाईव्ह संपल्यावर खाली लिंक देऊन टाकतो त्यांना. हा आता ह्या असा थंड होता, थोडी थोडी फूक पण मारते बघा. आज कोणतं गाणं नाही? गेल्या तू लाईव्हला आता बोललेला ना मी पाठ करून ठेवते, तर तू गा आता. मी बोलली मी तीन गाणी बोलले गाणी ऐकून ठेवते, म्हणजे कसं ते शब्द माझे इथे तिथे होतात ना, ते व्हायला नाही पाहिजे म्हणून. आता ह्या थंड करून घेते. ह्या मिश्रण आपला तूप दूध आणि साखर आणि त्यात किंचितसा मीठ टाकलेला आहे. अक्षता दळवी इथे दूध फाटलं आहे ताई. तेच मगाशी मी तुम्हाला बोलली की मीठ टाकल्यामुळे दूध फाटल्यासारखं झालं, त्याच्यामुळे. पण त्याला हे काय असं खराब नाही झालंय दूध, ते खराब नाही होत आहे. ते तो एक प्रकारचा म्हणतात ना माव्यासारखं मग लागते आपली चव. करून बघा एकदा तुम्ही, नक्की करून बघा. पनीर कसं तयार होतं भुसभुशीत, तशीही होणार. तुम्हाला असं वाटतंय? मगाशी मला पण असंच वाटलं की अरे हे फाटल्यासारखं, जसं दुधाला फाटल्यानंतर कसं होतं, तर मीठ टाकल्यामुळे तो प्रकार झाला. जर मीठ नाही टाकलं असतं तर नाही काय झालं असतं. कारण अशा आम्ही 3-4 वेळा केलेल्या आहेत. पाण्यामध्ये पण मी मीठ टाकलेलं, ते फाटलेलं नाहीये. तसंच आहे, दूध मीठ टाकल्यामुळे फाटलंय, पण ते चांगली लागते, कारण मी केले आहेत 2-3 वर्ष. आणि हे बघा, हे जे म्हणतोय ना, तुपाचा सुद्धा रवाळ टेक्स्चर आहे ते. मी आता हात घालते, हात घालण्या इतकं व्यवस्थित झालेलं आहे ते. वैजयंती लिहिते मी पण कणकवलीची आहे. वैजयंती मुसळे. ओके, हा आम्ही पण कणकवलीचे. साक्षी लिहिते हाय. त्याच्यानंतर एक कुणाची तरी कमेंट होती जी मी मला वाटतं मिस केली, त्यांनी परत ती कमेंट पिन केली तर चालेल. आणि डबल टॅप केलात ना, गेल्या वेळेला जसं मी सांगितलेलं आहे, ह्याच्यावर डबल टॅप केलात की लाईक होतं. म्हणजे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर डबल टॅप करा स्क्रीनवर, मग तुमचा लाईक आमच्यापर्यंत पोहोचेल. आजच्या या ज्या शंकरपाळ्या आहेत ना, त्या खरं मी पण खाल्ल्या आहेत आणि एवढ्या, म्हणजे भार्गवला पण, भार्गव म्हणजे माझा मुलगा, त्याला पण एवढ्या आवडल्या ना. म्हणजे बिस्किट मुलांना देण्यापेक्षा कसं
ह्या शंकरपाळ्या थोड्या थोड्या दिल्या ना तर खूप छान लागतात आणि बिस्किटासारख्याच लागतात, त्याच्यामुळे मुलं आवर्जून आवडीने खातात. आता तसं आपण हम्म. मैदा घालून घेतलाय, ते मिश्रण आता हाताला सोसण्या इतकं झालेलं आहे. काय मैदा बनवतात तुम्ही परत प्रश्न विचारला तर हा आम्ही बिस्किटापेक्षा खुसखुशीत अशी हा मैद्याची शंकरपाळी आज करत आहोत. तुम्हाला जर गव्हाची शंकरपाळी हवी असेल तर त्याचा व्हिडिओ सुद्धा आम्ही देऊ. हम्म. ओमकार लिहितायत हाय, सारिका लिहिते हाय मैदा मॅडम. काय म्हणताय? मैदा हा, मैदा अजून थोडा लागणार आहे. लागणार आहे. आता मी सवा वाटीचं पीठ घेतलेलं ना, तर ह्या वाटीने काय केलं मी, एकदम बारक्या वाटीने चेपून चेपून घेतलं. मला हा. वाटलं होईल त्याच्यात, पण नाही, बरं शिगोशिग भरून घेऊ गोयोती, जसं तूप घेतलंय आणि साखर घेतलंय तशी. पण लागला तर तुम्ही वरून ऍड करू ऍड शकता, करू त्याने काय शकता. अशी चव बिघडत नाही नाही किंवा नाही काय. हा, प्रमाण असं काय बिघडत नाही, पण हा तुमचा हाता पीठ मळताना अंदाज येतो ना हो वहिनी, हा की होतो. बाबा हे पीठ कितपत पातळ होत आहे आणि कितपत ह्याला मैदा लागणार आहे. म्हणून तर आता सांगते, वाटी एकच हा, सेट करा. तशा अशा तुमच्या 5-6 वाट्या असतील ना, तर तसं तुम्ही केलं तरी चालेल. आता मी टाकलं असतं पण नाही हाताने नाही, स्वतःच टाकून घ्यावं, म्हणजे कसं तो थोडं अंदाज थोडं येतो. टाकावं. हा, पातळ अंदाज झालं येतो. तर ऑप्शन आहे आणि घट्ट झालं तरी पण ऑप्शन आहे. आपण पाणी घ्यायचं थोडं थोडं. अजून मैदा लागेल का? तुम्ही नाही ठेवू नाही, मला डब्बा? किंचितच लागेल असा वाटतो, कारण पीठ आता घट्ट होत आलंय. आणि हा जो आणि आणि एक मी गरम जरा होतं ना म्हणूनच घातलं. पूर्णपणे हा, थंड करा, तुम्हाला मैदा जास्त लागणार नाही. हे बघा, तिने दिला त्यातले मी हा भरून 2च चमचे टाकलाय मैदा. आता पीठ बरोबर मळलं जाईल. आपल्या हाताला अंदाज येतो की किती पीठ आपलं मळण्याजोगं होतंय की नाही. पूर्वा लिहिते ताई मी पण कणकवलीची आहे, ते महाडिक. ओके. धन्यवाद धन्यवाद. सारिका लिहिते आज काय करताय, तर सांगितलं ना शंकरपाळ्या. रुपाली लिहिते मी पण अशीच बनवते, खूप सुंदर होतात. हा, हो. हे तर खरंच आहे, खूप सुंदर होतात. दुधातल्या शंकरपाळ्या म्हटल्या की सर्रास वाटेल की खराब होणार, पण नाही होत, नाही हो. खूप छान लागतात. जे तुम्ही म्हणजे ते म्हणतात ना हॉटेल सारख्या पण लागतात, जसं आपण ऑर्डर देऊन शंकरपाळ्या बनवतो ना तशा. आणि आम्ही जो ऑर्डर घेतो ना तर त्याच्या पण शंकरपाळ्या या अशाच असतात, त्या खूप छान होतात. ऑनलाईन पाठवून द्या, बाळू शिंदे लिहिता. हो नक्की, जर ऑनलाईन ओके पाठवता ओके. येत असेल ना तर इमोजी करून तुम्हाला नक्की पाठवतो. साक्षी लिहिते चकली कधी बनवणार आहात. चकलीचं तसं मोठा युट्यूबवर व्हिडिओ येणार आहे भाजणीच्या भाजणीची चकलीच्या. हवी असेल तर, पण हा, आम्ही आमची साध्या ज्या झटपट. पटपट होणाऱ्या आहेत, म्हणजे हा, रव्याची चकली म्हणा, डाळव्याची चकली म्हणा, तो नक्की व्हिडिओ देऊ आम्ही लाईव्ह मध्ये. हा, रविवारी देऊ आम्ही भाजणीच्या चकली. भाजणीची नाही, साध्या झटपट होणाऱ्या ज्या चकल्या. वहिनीच्या खूप पण चालल्या. त्याच चवीच्या होतात. डाळव्याची जर चकली तुम्ही हा, केलीत ना, सेम तुम्हाला भाजणीची चव येणार, कारण आपण तेच वापरतो, फक्त भाजलेली डाळ असते. बाळू शिंदे लिहित आहेत हाय. अक्षदा दळवीडे, मला वाटतं ह्यांचं पण युट्यूबचं रेसिपी चॅनल आहे, कारण लिहिलंय अक्षदा ढवळी ब्लॉग्स. लिहिलंय चकलीची लाईव्ह दाखवा. हो, आम्ही ह्या रविवारी नक्की चकलीची लाईव्ह दाखवू. श्रावणी लिहिते हाय सरोज फ्रॉम सन्मित्र मंडळ. ओ, सन्मित्र मंडळ स्कूल. हो, मी सन्मित्र मंडळ स्कूल गोरेगाव मध्ये होती, तर ही मला वाटतं माझ्या शाळेतली मैत्रीण आहे. तिने मला हाय श्रावणी लिहिल्या. आता विजय परब लिहिले, तर परब तर मीच होती. आता तिचं शाळेतलं नाव काय आहे ते तुम्हाला खाली पिन करून टाक, म्हणजे मला कळेल की, म्हणजे ओळख होईल मला. त्याच्यामुळे मी सांगते, लग्नानंतर नाव चेंज होतात ना. संदीप लिहितंय छान माहिती देत आहात, थँक्यू सो मच. धन्यवाद धन्यवाद दादा. तृप्ती लिहिते मी वैभववाडीची आहे, पिठाच्या पुरणाची करंजी कधी दाखवणार. जसं सांगितलं नक्की दाखवायचा प्रयत्न करू. नाही तर युट्यूबवर मोठा व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघू शकता. मी थोडा पिन करायचा शोधून पिन करते तुम्हाला, थांबा जरा वेळ लाईव्ह द्या. झाल्यानंतर ताई नक्की हा. देऊ. आता आम्हाला कसं, तुम्ही समोर आहात आणि आम्हाला रेसिपी सांगायची आहे. आज आपल्या परब किचन मध्ये परत एकदा खारी प्रमाण सारख्या सांगा. खुसखुशीत बिस्किटासारख्या लागणाऱ्या चवीच्या सवा वाटीच्या प्रमाणे घेतलाय. आता तिने दिलेला त्यातल्या मी 3च चमचे हा मैदा वापरला आणि त्याने हे मस्त पीठ आपलं झालेलं आहे मऊसूत, लाटण्याजोगं. आता ह्याला तुम्हाला पदरच सोडायचे असतील तर काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. नाहीतर हेरवी माझं पीठ योगिताने हे लिहिलंय, लाटण्याजोगं होत नाही. योगिताने लिहिलंय प्रमाण सांगा. तर आता तुम्ही प्रमाण परत एकदा सांगितलं, वहिनीने सांगितलं, परत एकदा सांगा. परत एकदा सांगते, ही 1 वाटी घरातली सेट करा. सवा वाटी तुम्ही तूप घ्या, सवा वाटी साखर घ्या. तेवढी साखर पुरेशी होते, कारण आपण अख्खी साखर घेतोय, पेटी साखर नाही. पेटी साखर जास्तीची लागेल, म्हणून सवा वाटी अख्खी साखर घ्या. नंतर तूप घ्या सवा वाटी आणि सवा वाटी दूध किंवा पाणी घ्या. ते जरासं कळवा, म्हणजे साखर वितळेपर्यंत, आणि मग ते थंड करा मिश्रण पूर्णपणे. आणि त्याच्यात मावेल इतका मैदा. माझ्या या सवा वाटीच्या प्रमाणे अर्धा किलो मैदा मावतोच, आणि हे झालंच आहे अर्धा किलो. फक्त मला मैदा घ्यायचं प्रमाण
चुकलं होतं. थोडंसं चुकलं पण ठीक हा, आहे. ते हा. तुम्ही जेव्हा पीठ मळत असताना तेव्हा पण तुम्हाला हा अंदाज अर्धा येतो. किलोचाच गोळा दर वेळेला माझा एवढा गोळा होतो 1 किलोचा. मी 1 वाटी सेट करते ते. पीठ मस्त झालेलं आहे. शीतला माता किचन अँड लाईफ मला वाटतं ह्यांचं पण युट्यूब चॅनल आहे. मऊ त्यांनी लिहिलं लोण्यासारखा झालेला आहे. आजची रेसिपी रेकॉर्ड तोड आहे 1K लाईव्ह आलेले आहे त्याच्याबद्दल धन्यवाद, म्हणजे धन्यवाद, आता आपल्याला धन्यवाद. टायमिंगची चिंता आता नाही. मी गाणं बोलते. आली माझ्या घरी ही दिवाळी. पण डबल टॅप करा खरंच आहे, खरंच. तुम्ही जॉईन होता ना तर दिवाळीच वाटते. दिवाळी काय आणि दसरा काय. डबल टॅप करा म्हणजे आम्हाला लाईक तुमचा हा. पोहोचेल. आता हा. आणखीन एक गाणं तुमच्यासाठी. तुम हो तो हर रात दिवाली, हर दिन मेरी होली है. खायच्या पिक्चरातला गाणं ह्या हिंदीला ना. पण चालता त्याच्यात हा. काय नाही. ही त्याच्यानंतर दिवाळीची हिंदी गाणी पण होत मग. मी मागे बोललेले साईबाबांचा गाणं. बघा किती मस्त झालेला. आता आपण काय करूया, या सगळ्या बाजू करूया. एका काय आता सुक्या पीठ वगैरे काही लावायची गरज नाही. अरे ती कमेंट वाचायची राहिली. हाय ताई, मी ठाण्याची तुमची चकली बनवली होती, खूप छान झाली होती. थँक्यू डाळव्याची. सो मच. हा डाळव्याची, कारण मी तेच वहिनीला बोलली डाळव्याची चकली दाखवूया. ती चकली होते पण चकलीच्या भाजणीसारखी एकदम खूप छान. त्याची रेसिपी तुम्हाला नक्की लाईव्ह दाखवतो ह्या संडेला. पण टायमिंग तुम्हाला सांगतो किती वाजता येतो तो. त्याच्यामुळे सारिका लिहिते मैद्याची चकली पण होतात छान. हा, मैद्याची चकली मी दाखवलेली, ती चकली पाहिजे असेल तुम्हाला लाईव्हला तर आम्ही ती नक्की दाखवू. ती चकली पण खरंच खूप खुसखुशीत होती. भाजणीच्या चकलीला मागे काढेल अशीच होते. म्हणजे मी काही नाव नाही देत आहे, भाजणीची चकली पण खूप छान होते. पण भाजणीच्या चकलीची चव सगळ्यांच्या तोंडावर राहते. हा, वर्षभर राहते. अंजली लिहिते, हा अंजनी गोंधळे लिहिते, मलाही पाठवा नक्की. तुम्ही या आमच्याकडे, पाठवायची काय गरज आहे, त्या बहाने आपली भेट पण होईल. बरोबर. नैना लिहिते हाय, नैना चांदवनी लिहिते. त्याच्यानंतर अग्रवाल लिहिते हाय. आता आपण गॅस पेटूया. हा, तेल त्याच्यानंतर घालून योगिता घे. साबळे लिहिते धन्यवाद ताई, राधाकृष्ण व्हिडिओ. आता मला पण वाटतं आता पीठ मळून थांबा एक झाल्यावर मिनिट. 1.25 वाटीच्या प्रमाणात मी आता हे सगळं त्यात मिश्रणात जे थंड झालं त्याच्यात मावेल इतकाच मैदा घातला. हे प्रमाण अर्धा किलोचं प्रमाण आहे. तुम्ही मोठी वाटी सेट केली तर 5 वाटी मैदा, तुम्ही 1 किलो मैदा आणा आणि जी वाटी सेट करा त्यांनी 5 वाटी जर मैदा भरला तर त्या वाटीने तुम्ही ते म्हणजे साखर, तूप आणि दूध किंवा पाणी घेऊ शकता. आता एवढ्या कमेंट पेंडिंग राहिल्या आहेत ना. नैना हा. नैना आता हे चांदवनी बघा, लिहिते. आपल्याला पदर सोडायचे आहेत तर काय करायचं, परत ही फोल्ड करायची, परत ही फोल्ड करायची, आणखीन फोल्ड करायची आणि हे असं एकटे करून परत ही लाटून घ्यायची. असं जर तुम्ही केलं ना तर तुमचे ज्या खारीला जे पदर सुटतात ना ते सुटले जातील आणि जर मिश्रण घट्ट झालं तर तुमचे आपसूक पदर सुटतील. आता रुपाली कुलकर्णी परत एकदा प्रमाण सांगा असं लिहिते. हा. तर परत एकदा, कारण आता जसं मी सांगितलं ना 1000च्या वर लाईव्ह आहे, हो तर त्यांना हो, परत एकदा नक्की ताई नक्की. 1.25 वाटीचं प्रमाण घ्यायचं आपण. घरातली 1 वाटी सेट करा. 1.25 वाटी दूध, 1.25 वाटी पाणी, हा. 1.25 वाटी साखर, 1.25 वाटी तूप आणि त्याच्यामध्ये मावेल इतका मैदा. तुम्ही घरातली 1 वाटी सेट करा. त्या वाटीने तुम्हाला बरोबर माहिती पडेल की आपल्याला ह्याच्यामध्ये एवढा मैदानी एवढा हे मावलं जातं. आता ही इतपत जाडीची ठेवलेली आहे मी. सुरी काय ठेवलंस गो? अरे मगाशी मी घासून ठेवली. थांबा जरा 1 मिनिट मी देते. ही घ्या. अरे सुरी असं म्हणतात ठेव, हातात खाली द्यायची ठेव. नसते. सुरी हातात दिली की भांडणं होतात. हा, त्याच्यामुळे सुरी आता खाली ठेवली. आणि आता आता जसं आम्ही सांगितलं ना, आमचे सगळे पदार्थ आम्ही चांगल्या रिफाईन ऑइल तेलामध्येच बनवतो. आता हा नवीन डब्बा मी तुमच्या समोर तेलाचा फोडतेय, कारण हा दिवाळीच्या पदार्थांसाठीच मी नवीन डब्बा विकत घेतला. म्हटलं ह्याच्यामध्ये मी दिवाळीचे पदार्थच करणार, बाकी जेवणाचं जे तेल आहे ते वेगळं. आता ह्याला तुम्ही शंकरपाळीचा आकार द्या किंवा चौकोनी द्या, पण ह्या बिस्किटासारख्या ना चौकोनीत छान वाटतात. बघा जास्त तेल पण नको, अर्धी कढई येऊ दे ना. मी आता चौकोनी आकाराचा कापून घेते. पीठ जर घट्ट झालं असेल ना तर कडा तुम्ही काढून चौकोन अशी हे करून तुम्ही करू शकता. आपण 1.25 वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे आणि 1.25 वाटीमध्ये आपल्या 1 किलो किंवा अर्धा किलो, छोटी वाटी असेल तर अर्धा किलो होते. मी अर्धा किलोची वाटी सेट केलेली, त्याने हे केलेलं आहे.
आता पुढच्या एक वेळेला आपण चांगली कमेंट आहे रुपाली लिहिते, "मी फक्त तुमची मायबोली ऐकायला येते." खरंच आहे तरी पण धन्यवाद ताई. मालवणी भाषेमधला गोडवा एवढा चांगला आहे, तो की आमचा शंकरपाळ्यात उतरतो बरोबर ना? म्हणून 1/2 वाटी साखर घ्या. बाकी सगळं रेसिपी मस्तच असं लिहिलंय. हे बघा, हे बघा इतपत जाडीची ठेवली आहे. नंतर आपली शंकरपाळी किती फुगते ते बघूया आपण. आता आपलं तेल तापलं की नाही त्याच्यासाठी आपण काय करायचं असतं, एक छोटासा गोळा टाकून बघायचं असतं. मीडियम हवं तेल की नाही खूप तेल जास्त कडकडीत आधी हवं? तापून घ्यायचे आणि नंतर हं. मग आज बारीक करायची नाही, नाही, पण टाकते वेळी. एकदम कडकडीत हवं की मीडियम? पहिलं कडकडीतच तापून घ्यायचं. मोठी हां. गॅस करून कधी पण तेल तापून घ्यायचं कोणताही फराळ करते वेळी. मग एकदम बारीक करायचं आणि सेट करायचं. हं. खूप अप्रतिम शंकरपाळी. नाही, मी तेच विचारलं, की आता जसं होतं ना, आता कडकडीत तेल असेल ना, म्हणून मी विचारलं. काही-काही जण काय सांगतात, की एकदम कडकडीत तेलामध्ये तळल्या नाही गेल्या पाहिजे, नाहीतर ते आतून शिजणार नाही, नाही. नाही. कडकडीत तेल हां, प्रथम तापून घ्यायचं. कढई आपण तापून घ्यायची. नंतर कडकडीत तेल तापून घ्यायचं. मग मंद आच करायची. तेल सेट व्हायचं, शांत करायचं आणि मग सोडायचं. हां. म्हणजे हेच हं. हेच असतं. दिवाळीचे पदार्थ बनवताना आपण बहुतेक वेळा का फसतो? हां. कारण तेलाचं प्रमाण जरी कमी जास्त केलं ना, तरी पण आपण फसतोच. हो, हो. फसतो. हो, आता त्याच्यामुळे तळतेवेळी पण मी एक तुम्हाला हां. मोठी टिप देणार आहे. ती टिप जर तुम्ही फॉलो केलीत ना, तर तुमचा पदार्थ असा बघण्याजोगा होत नाही बघा. कधी वाटतो खूपच लाल झाला हो. त्याच्यासाठी एक टिप आहे. मग अजून अजून कोणाला शेअर करा पटापट आणि हार्ट्स लाईक द्या त्या टिपला पटापट. डबल टॅप करा. हार्ट्स पण द्या आणि लाईक पण द्या त्या टिपला. सगळ्यांची फर्माईश आहे चकलीची रेसिपी दाखवा, चकलीची रेसिपी दाखवा. चकलीच 10-12 फेमस कमेंट्स. आहे. हां. रविवारी 4 वाजता आम्ही लाईव्ह येऊ चकलीच्या रेसिपीसाठी. दूध आणि पाणी दोन्ही घालायचं का? ते नाही, तुम्ही नाही. एक तरी दूध हां. तरी घाला, नाहीतर पाणी पाणी तरी तरी घाला. घाला. ते नाहीतर दोन्ही अर्धा वाटी घ्या, नाहीतर सव्वा वाटीमध्ये पण नको वहिनी. हां. ते दूध आणि पाण्याची चव एकाचीही चव उतरणार वेगळी नाही. येते. म्हणजे पाणी वापरलं तरी त्याच चवीच्या होतात, असं काही हां. नाहीये. पण तुम्ही एकतर दूध तरी वापरा, नाहीतर आता मी पाणी तरी वापरा. शंकरपाळ्या करतेय. सव्वा वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. अर्धा किलोच्या होतात. छोटी वाटी घरातली सेट केली आणि सव्वा वाटीच्या मी शंकरपाळ्या करतेय. जाडसर अशी मी दूध घेतलेलं आहे ह्या वेळेला. कारण मी 3-4 वेळा केले आहेत शंकरपाळ्या. आपले जशी परब किचन चालू झाला, तेव्हापासून मी दर शंकरपाळ्या दिवाळीला. हां. दर दिवाळीला मी पाण्यामध्ये शंकरपाळ्या मला केलेल्या. वाटतं तेल आपलं तापलंय. आता ते एक हां, छोटासा गोळा टाकून बघते, हां, कारण ह्याला तर बुडबुडे येणार नाही ना. हां. बघा. आता हे लगेच बुडबुडे आले आणि हा आपला जो टाकलेला पदार्थ आहे तो आता वर येणार. तरंगूक लागतं तर मग. हां, त्याच्यामुळे समजून जायचं, की तेल कितपत तापलेलं आहे. हे बघा आला. म्हणजे आपलं एवढं तेल बरोबर आहे, की अजून हं. तापायला पाहिजे. वर आला बघा. तर त्या का तळून घे आणि मग काढ आणि मग तेलाची गॅस बारीक कर. हं. काय तो झारो आता अयच घाल, नंतर घालूचो नसता. हां. नंतर ते नाजूक असतं. मग नाहीतर ते तुटतात. हां. आता आपण ह्यो मैदो मळून घेतलो ना, जर तेवढ्यात मावात आणखीन ह्याच्यात मैदो मावलं असतं ना, तर पीठ ह्या थोडा कडक झाला असता. त्याचे पण मस्त पदर सुटले असते. पण म्हाका आज बघूचेच आहेत, की असा मैद्यात नरम आहेत तर कसे होतात ते. म्हणजे तुमका लाईव्ह पण दाखवूक झाले. आणि म्हणून मी आज प्रयत्न करते. आमची जशी रेसिपी होते ना, फक्त तुम्ही कसं काय करता माहितीये, YouTubeचे व्हिडिओ ना पूर्ण बघत जा. म्हणजे स्किप टिप्स करत अँड ट्रिक बघत हां, जाता. स्किप करताना तर मग कुठेतरी काहीतरी एखादी टिप म्हणा किंवा एखादी छोटी गोष्ट असते, हां, जी सुटून जाते आणि मग दिवाळीचा पदार्थ हां. फसतो. पण तुम्हाला एक छोटा व्हिडिओ आता मी टिप्सचा बेसनचे दाणेदार लाडू जी ती केलेली आता शूट करून इलंय मी होय. त्याच्यामध्ये मी भरपूर टिप्स दिलेल्या आहेत. ते दाणेदार आणि मिठाईवाल्यासारखे लाडू कसे होतात, ती टिप्स दिलेली आहे. सुरुवातीपासून शेवटापर्यंत मी टिप दिलेली आहे. त्या लाडूची जर रेसिपी बघ पडली तर त्याका पण असे हार्ट्स लाईक आणि भरपूर सारो प्रतिसाद द्यावा. जसं आता लाईव्हला तुम्ही देताच आता तसं. मी गॅस बारीक केलाय. हां, कोणताही तेलाचा पदार्थ असेल ना, हां. तर तो टाकताना नाहीतर तुम्हाला माहिती आहे दिवाळीला भाजण्याचे प्रकार खूप होतात. नाही तू आपण झाऱ्यावर घेऊन सोड हां, त्या. ते दाखवणार हं. होती. झाऱ्यावर असं घ्यायचं. झाऱ्यावर घ्यायची अशी हां, म्हणजे आपल्या हातावर हे तेल आणि ह्या गरम-गरम तेल सोडायच्या अशा. उडणार नाही. हं. झारा आतमध्ये घालायचा. ताई भाजणीची रेसिपी सांगा. हां, भाजणीच्या चकलीची रेसिपी शूट झालेली आहे. ती ऑन एअर येईल. आता शॉर्ट व्हिडिओ येईल तुम्हाला आधी आणि मग पूर्ण भाजणीची चकलीची रेसिपी येईल.
त्याच्यानंतर मंगेश लिहिते मला 2 किलो बनवून द्या शंकरपाळ्या. तुम्ही ऑर्डर द्या 2 किलो काय 5 किलो पाठवून देतो. शंकरपाळ्या कशा झाल्या आहेत थोडं खायला द्या. तेच सांगते थोडं खायला कशाला भरपूर आम्ही देतो 2 तुम्ही या. किलोच्या नाही केल्या पण दादा, आम्ही अर्धा अर्ध्याच किलोच्या किलोच्याच केल्या. केल्याय. पण तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही खाली ऍड्रेस आणि ते पाठवून द्या. आणि हा. तुम्ही आसपास राहत असाल तरच शक्य होईल हे. हा मग आम्ही तुम्हाला नक्की म्हणतात ना हा. डिलेव्हरी हे करू. हे बघा हे आता आधी तेल आधी चमचो घालू नको. खाली नाही करायचंय. अच्छा बसले भिड्याची कढई आहे ना, बरेच दिवस तिका आराम होतो. असं झालंय. हा बरेच दिवस आराम असलो की पहिल्यांदा पदार्थ म्हणून चिटकू नये म्हणून कढई पहिली तापून घ्यायची आणि मग तुम्ही त्याच्यात तेल तेल टाका. ओतायचा. नाही तर मग पदार्थ हे चिटकत अशा भरपूर याच्यात आम्ही तुमका सांगितलेला असा. आणि जास्त वेळ नाही बघा मी जरी धारा घातला तरी ह्या विरघळत नाहीयेत बघा. म्हणजे प्रमाण एकदम नाजूक नाही झाले. नाही तर कधी कधी काय होतात हा. नाजूक होतात शंकरपाळे ह्या आणि पूर्ण बहुतेक वेळा तेलामध्ये विरघळल्या जातात. जशा चकल्या विरघळतात ना खुसखुशी. हे बघा मी का करते कारण खाली मग ते भिड्याच्या कढईमुळे खाली चिपकतील ना, म्हणून जरा हलक्याच हाताने मी परतते हा. म्हणजे खालच्या नाही तर जास्त आणि काळपट जास्त होते. पण घालू नका, मग तेलाचं टेम्परेचर थंड होतं. तुम्ही थोड्याच घाला, थोड्या. आता मी 2च झारे ह्याच्यात टाकले भरून. हा जास्ती रेखा प्रमाणात करत असाल तर जास्तीचे घाला. अंजली लिहिते तुमचं नातं काय आहे. आम्ही दोघी सख्या जावा ह्या मोठ्या आहेत, मी छोटी आहे आणि अंजली जी आहे ती मधली आहे. जी खरं म्हणजे ऑर्डर घेते. मी थोरला हा ता धाकटा आणि मी या मधला या धक्का थोरलानी धक्का करता आणि मधला ऑर्डर घेता. आता हे बघा हे झालेले आहेत. मला वाटतं ह्या बिस्किटासारख्या आकाराच्या ज्या म्हणतात ना आपण ब्राऊन त्या आकाराच्या झाल्या. आता ही टिप्स इतपत झाल्या तर तुम्ही लगेच काढायच्या, कारण नंतर हे काय होतं आतमध्ये गरम तेल असतं, ती काळी जास्त रंग येतो, मग आपल्या मनासारखा रंग येत नाही. तरी पण ह्या पहिल्या माप म्हणतात ना तसा झाला. एवढ्या काही काळपट नाही झाल्यात त्या. हे बघा आता ह्या रंगावर काढायच्या. आणि जेव्हा दिवाळीचं पदार्थाचं एक असतं कारण आतमध्ये त्यांचं तेल गेलेलं असतं ना पदार्थ तळताना, त्याच्यामुळे आतमध्ये त्या शिजत राहतात. 15-20 सेकंड पदार्थ शिजत राहता आणि मग तो कलर. चकली पण तुम्ही लाल करून जर काढत राहिलास ना तर ती आणखीन डार्क होता. आम्ही प्रत्येक वेळेला रेसिपी करतो, अरे चकली तर सफेद काढलेली परत लाल कशी झाली. नाही सरोज तूच होतीस ना तळायला, मग अशी कशी झाली. मग नाही हो वहिनी फोटो बघा ना, तुम्ही फोटोत बघा ना. अशावर ना आमच्या दोघींची वाद होईल. आता मी बोलायचे ह्या कशान होता, मग नंतर कळूक लागला की पदार्थ आतमध्ये भरपूर गरम असता आणि मग तो आपला रंग एक सोडत असता. आणि होता कसं युट्यूबवर पदार्थ दिसायला चांगला दिसला पाहिजे ना, मग तो कसाही होऊ द्या असं काय जणांचं मत असतं, पण खरं तसं बदामी रंगावरच तुम्ही काढा. मग जास्त एकदम डार्क तो आपला होय तो कलर खाली येतलो. आणि बघा मी सुटतात जास्त काही म्हणजे शंकरपाळ्या घातल्या नाहीये एका वेळेला. तुम्ही बघू शकता काय जण भरपूर म्हणजे एक हे असेल ना लाटणं असेल तर पूर्ण टाकतात. थांबा आता जेव्हा हे बुडबुडे कमी येणार ना आणि मंद आचेवरच मोठी गॅस करायची नाही, आजपर्यंत शंकरपाळी खुसखुशीत होणार नाही. आज मला थोडं माफ करा, काय होतंय मी तळते पण आहे, कमेंट पण वाचते, त्याच्यामुळे तुमच्याशी आय कॉन्टॅक्ट पण कमी होतोय. खाली पण बघते. मोली लिहिते थँक्यू, विधी लिहिते हाय, अनघा लिहिते खूप छान, गॉड ब्लेस यू बोथ ऑफ यू ऑलवेज डिअर, थँक्यू सो मच. हकली मधली काय हमक मधली दाखवा म्हणजे मला काही कळलं नाहीये. परत एकदा खुसकरून दाखवा ना. आता थंड होऊ दे. आता ती खुसकरलेली दाखवू शकत नाही, हात वाजत आमचं. मंगेशजी लिहितायत शंकरपाळ्या किती रुपये किलो, त्याच्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप करा. आमचा व्हॉट्सअप नंबर मी देते तुम्हाला, त्याच्यावर तुम्ही करा, मग मी तुम्हाला दिवाळी. पण तुम्ही जवळपास असलं पाहिजे, विरार, नालासोपारा, वसई ह्या जवळपास. कारण काय होतं माहितीये दिवाळीचे पदार्थ सहजरित्या तुटू शकतात, तर तुम्ही आवडीने ऑर्डर करणार आणि जर ते पदार्थ जसेच्या तसे तुमच्यापर्यंत पोहोचले नाही ऍड्रेस करतो, येऊन घेऊन जाऊ शकता. मग तुम्ही कुठे खयवर हवा आणि येऊन घेऊन जावा, तुमची जबाबदारी हातात दिल्यावर. म्हणजे कसं आम्हाला पण असं वाईट वाटत नाही की अरे त्यांनी आवडीने ऑर्डर दिली आणि त्यांचं ते चकल्या तुटल्या किंवा करंजी तुटली, मग आम्हाला पण ते कसं समाधान वाटत नाही. पैसे हा वेगळा प्रकार आहे, पण त्या पदार्थाचं डिलेव्हरी दिल्यानंतरचं ते समाधान आणि त्यांच्याकडनं जो रिव्ह्यू येतो
की बाबा पदार्थ खूप छान होतात. त्याचा आनंद वेगळा. जसं आता तुम्ही लाईव्हवर आल्यानंतर जो आनंद होतो ना, हा. एवढे लाईव्ह बघितल्यानंतर आणि डबल टॅप करून लाईक बघितल्यानंतर खूप चांगला आनंद होतो ना, तोच आनंद आम्हाला पण होतो. आणि आज हो आता कोण जॉईन झालं ते का सांगते. आज आम्ही हां. करतो बिस्किटासारखे खुसखुशीत शंकरपाळे. दुसऱ्याही खारे शंकरपाळ्याची ही रेसिपी आहे. त्यावेळेस दरवेळेस दाखवते नुसता जिरा शंकरपाळी ती नाही. मी दुसरेही शंकरपाळे दाखवतले. त्यासाठी तुम्ही काय करा, आमच्या YouTube चॅनलला सुद्धा चांगलं प्रतिसाद द्या. देवा. मी पण तेच म्हणणार हां. होते. YouTube चॅनलवर तुम्ही रेसिपी हां. रेसिपी बघा आणि जर कोणाला प्रश्न विचारायचा असेल रेसिपी निगडीत किंवा दुसरं काही हां. दिवाळीच्या फराळाच्या निगडीत म्हणजे टिप्स अँड ट्रिक्स हव्या असतील, की चकल्या कशा कुरकुरीत व्हाव्या हां. किंवा आता जसं शंकरपाळ्या आम्ही तुम्हाला सांगितलं, की आता मंद बघा ह्यो जो आचेवरच कलर हा ना, हां. ह्यो कलरवर तुम्ही काढा. जवळ येवा, जवळ येवा. बघा, बघा, बघा. ह्या कलरवर तुम्ही शंकरपाळे काढून घेवा. हां. मग नंतर तुमचे तेवढे लाल होतले जेवढे तुमका व्हयेत. ह्यो कलर बरोबर असा. तर काढा. ताई तुम्ही कुठे राहता? आम्ही विरारला राहतो. कुस्करून दाखवा ते झालं. तुम्ही कुठून कुठे आहात? नैना लिहिते. आम्ही विरारला राहतो, जसं आम्ही तुम्हाला सांगितलं. माधुरी लिहिते, ताई तूप, साखर, पाणी उकळून घ्यायचं का? कड नाही काढून घ्यायचा, फक्त आपली गरम साखर विरघळायला हवी हां, आणि तूप तेवढंच. जरा मेल्ट व्हायला पाहिजे, कारण दाणेदार तूप असतं ना, ते वितळायला हवं. पाण्यात केलं तरी ते पूर्ण वितळतं. नाहीतर बघा त्याचा तुम्ही. एकतरी पाक होतो ना साखर हां, घातलेली आहे जास्त म्हणून कड काढायचा कड नाही. काढायचं नाही. जर तुम्ही एकतरी पाक झाला, की तुमचा तो पदार्थ फसला समजा. हं, त्याच्यामुळे ही एक काळजी तुम्ही नक्की घ्या. फक्त ते विरघळलं ना, की लगेच गॅस बंद करा हं. आणि ते पूर्ण थंड करून घ्या. जे मिश्रण आपण तूप, साखर आणि दुधाचं मिश्रण जे आपण बनवलंय ना, ते पूर्ण थंड करून घ्या. मग त्याच्यामध्ये मावेल तेवढा मैदा हां. टाका. जर तुम्हाला पाटीचं प्रमाण समजलं नाही ना मैद्याचं, तर तुम्ही एक काम करा. तूप, साखर आणि काय म्हणालात ते दूध दूध. किंवा पाणी ह्याचं प्रमाण घ्या आणि त्या प्रमाणामध्ये तुम्ही जेवढा मावेल तेवढा मैदा मळून घ्या. तुमचं गोड बरोबर होणार आणि प्रमाण अजिबात चुकणार नाही. आणि मी आता तुम्हाला सांगते, तिने सांगितलं तेही करू हां. शकता. बाजारातून तुम्ही 1 किलो मैदा आणलात, की तो एका वाटीने मोजा. हां. 5 वाटीचा तो मैदा एका वाटीत बसला, 1 किलो मैदा, तर तीच वाटी सवा-सवा घ्या. हेही तुम्ही करू करू शकता. शकता. हां. एकदम परफेक्ट मैदा घेऊन हां. या. ज्योती लिहिते, तुम्ही नणंद भावजं आहे काय? नाही, आम्ही सख्या जावा-जावा आहोत. सुरेखा लिहिते, दुधात मीठ घालू नये, हो. असं एकीने लिहिलंय. हो, हो. पण पदार्थात जरा हां. पिठात मीठ घालावे. हां, बरोबर तुमची आहे. ही ताई टिप धन्यवाद अशी हां. कमेंट दिल्याबद्दल. पुढच्या वेळेला नक्की पिठात मीठ. हां. आता ही तुमची जी टिप आहे म्हणजे ते मगाशी जे फाटलं, ते फाटलं जाणार नाही. हां. आता बाकीचे जे आले आहेत त्यांनी ती रेसिपी बघताना पुढे जी आमची टिप आहे ती नक्की फॉलो करा. हां. म्हणजे दुधात मीठ न घालता तुम्ही पिठात मीठ घाला आणि त्याने ते हे करा म्हणजे फाटणार नाही दूध. थँक हो, यू हो. सो मच. धन्यवाद, धन्यवाद. अशा तुम्हीही आम्हाला जेव्हा सजेशन सांगता ना, हां. की बाबा असं करा, तसं करा, मी ते करते आणि मी प्रयत्न करते त्याबद्दल आणि ते वाटतंही, होतंही छान. त्याबद्दल सगळ्या जे व्ह्यूअर्स आम्हाला YouTubeवर पण सांगतात ना, की असं करा, तशाने हां. आणखीन चवेल. मी तेच करते. कारण एका ताईंनी सांगितलेली कोथिंबीर आणि वेलची पावडर शेवटला घाला, सुगंध छान येतो. हं. एकाने गेल्या वेळेला आपण कन्यापूजन दाखवलं ना, तेव्हा पण मला नाव नाही आठवत आहे, पण त्या ताईंनी पण आम्हाला सांगितलं, की "अरे, तुम्ही ती मुलीला पाटावर बसवलं किंवा ज्याच्यावर आसनावर बसवलं, पण तुम्ही रांगोळी नाही घातली." ते बरोबर आहे. कुणालाही आसनावर बसवायच्या अगोदर साईडला रांगोळी घातलीच पाहिजे. त्याच्याबद्दल पण थँक कसं घाई-घाईमध्ये कधी-कधी काय-काय गोष्ट राहून जाते किंवा चुकते. लाईव्ह जायचं असेल तर वेळ हां. आम्हाला जरा थोडासा कमी पडतो. हां. हां. आता मंगेश लिहिताय, तुम्ही दोघी छान बोलता. थँक सो मच. शंकरपाळ्याचा कलर छान आलाय. थँक सो मच. हं. अंबिका लिहिते, हाय. संयुक्ता लिहिते, आंटी तुमची आमच्या घरच्या खावळ तर खातेच राहणार. मला काही कमेंट कळली नाही. परत एकदा सांगा. आता आपण आज करतोय लाईव्ह मध्ये आणि चांगले तुम्ही प्रतिसाद देताय त्याबद्दल मनापासून धन्यवाद, धन्यवाद. आणि आज करतोय आपण बिस्किटासारख्या, अगदी बिस्किटासारख्या आपण करतोय मैद्याच्या शंकरपाळ्या. सव्वा वाटीचं प्रमाण आहे. अर्धा किलोच्या छोटी वाटी घेतली, अर्धा किलोच्या प्रमाणे होतोय. सव्वा वाटी दूध, सव्वा वाटी पाणी, सव्वा वाटी साखर. तरी पण ह्या शेकायला आता मंद आचेवर भरपूर जरा टाइम जास्त असा वेळ नाही लागत. आपण बघत राहायचं, सतत ढवळत राहायचं. आपल्या मनासारखा जो रंग आला की तेव्हा काढायच्या. टायमावर जर तुम्ही फराळ करत बसलात तर तुम्ही घड्याळाकडे लक्ष द्याल, इथे खरगून जाईल. हां, त्याच्यामुळे आता बघा, हा कलर जो आलाय ना, तोच कलरवर तुम्ही काढा. फक्त मंद आचेवर करा, मग त्या शेकतील. तुम्ही मोठी गॅस केलीत तर लगेच त्या काळ्या पडतील.
एवढ्या कलरवर तुम्ही काढल्यात की मस्तपैकी आपल्या शंकरपाळ्या खुसखुशीत होतात आणि त्याची साईज बघा. आणि हे असे पदर सुद्धा त्याला सुटायला लागले आहेत. ही बघा, गरम असते तेव्हा ती थोडी नरम असते, थोड्या वेळाने ती आम्ही तुम्हाला फोडून दाखवतो. हा नक्की दाखवणार. हा म्हणजे ती बिस्किट असे दोन बोटांवर हा मोडतात ते मला खूप आवडतं ते. चुरचुरते. आता ह्या झालेल्या आहेत आपल्या इतपत. आणि मंद आचेवरच तळायच्या शंकरपाळ्या हा म्हणा किंवा कुठलाही दिवाळीचा फराळ आहे ना, तो खूप छान होण्यासाठी वेळ द्यावा लागतो. वेळ काढूनच करायचा. घाई गडबडीमध्ये करपून काय नाही अर्थ नाही. पेशन्स पण ठेवू हा पेशन्स नाही पण पाहिजे. बाबा, माका पोरग्याक शाळेत सोडूचा चल गॅस कर मोठी नाही. सावशीत तुम्ही दुपारी करा हो फराळ. हा जेव्हा मुलं पोरगे शाळेत शाळेत जातात ना आपली सगळी मुलं वगैरे, तेव्हा करा. बघा काय मस्त कलर आणि पदर पण छान सुटल्यात. अजून थंड आणि झाल्यावर त्याचा फुटत जातलो रंग, म्हणजे पदर सुटत जातले. हे बघा असे असे हे. आणि आता तुमका दिसणार ना वाटतं की नाही, ता पण तुम्ही सांगा. आणि एकदा बघून परत एकदा दोनदा लाईक टॅप करा स्क्रीन Double tap. आणि लाईक करा. आता हे कसं आहे माहितीये, झारा मोठा घ्यायचा. माझा हा झारा जरा छोटा पडला, त्याच्यामुळे हे कडेला ना गरम झालाय. म्हणून तुम्हाला सांगते, दिवाळीचा पदार्थ करायचा असेल ना, भांडी भांडी सगळं जमा तयार. करून ठेवा आणि ती काढून ठेवा. नसतील तर आणून ठेवा झारे. आता चिरणा पण नाही, पण ह्याला चिरण्याची गरज नाही. या शंकरपाळी तुम्ही पिझ्झा कटर सुरीने सहजरित्या कापू शकता. पिझ्झा कटर पण छान म्हणजे शेप येतो ह्याला. हा पण सुरीने पण सहज कापता येतात. पातळ जो मैदा असत तर नाही होत होता सुरीने, तो असं वळलं जातलो. जसे आपण खारे शंकरपाळे करणार. भारती लिहिते, आई मी पण विरारला राहतो ग. ओके, तुम्हाला आई म्हणाली आहे, ती म्हणजे छोटी मुलगी असेल. धन्यवाद धन्यवाद बेटा. त्याच्यानंतर मस्त ताई, खूप छान एक्सप्लेन करता तुम्ही. धन्यवाद धन्यवाद. त्याच्यानंतर प्रणाली लिहिते हाय. छाया तांबे लिहिते हाय. माझ्या कमेंट थोडा वर खाली होत आहेत वाचताना, पण मी जीव सांभाळून हात सांभाळून, जर तेल उडालं तर वहिनी पण भाजेल आणि मी पण भाजेल, म्हणून मी जरा सांभाळून आणि ह्या जरा अशा कापून जर तुम्ही ठेवलात ना, एकटीला करायच्या अशा लाटून ठेवल्यात ना, तर त्या झाऱ्यावर घेऊन सोडू शकता. या काही चिटकत नाही एकमेकांना आणि सुकतही नाही, कारण ह्याच्यात आपण तूप, दूध आणि साखर घातलेली आहे, त्यामुळे ह्या चिटकत नाही एकामेकांना आणि सुकत पण नाही. सहजरित्या या बघा अशा काढू शकते मी. हेमलता लिहिते, ताई नंबर द्या ना प्लीज. द्या नंबर. 9766549535 हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. त्याच्यावर तुम्ही कॉल पण करू शकता आणि व्हॉट्सअप सुद्धा करू शकता. तसं आम्ही आमचं जे युट्यूब चॅनल आहे ना, त्याच्यावर तो नंबर दिलेला आहे. छाया तांबे लिहिते हाय. हे बघा असा गोल एकदा चमचा घालायचा, एकदम मध्ये नाही घालायचा, शंकरपाळी तुटू शकते. असा गोल फिरवायचा. तुम्ही अगोदर काय करा, काटाने असे बारीक चमच्याने जरी ढवळलात तरी चालेल. हे बघा असं असं करायचे. आणि एकदा ती वाटली की बाबा आता ही सेट झाली आहे, मग तिला बिंदास तुम्ही हाताळू शकता अशा. पण नाही कुस्करत आहे, हे प्रमाण बरोबर आहे. नाहीतर कुस्करायच्या असल्या ना, तर ह्या स्टेजला म्हणजे थोड्या भाजत आल्या की त्या नक्की विरघळून जातात तेलामध्ये. तुम्हाला चमचा लावायची गरजच नाही. पण असं होत नाही. दिवाळी मनापासून आणि चांगल्या उत्साहाने जर तुम्ही फराळ केलात आणि वेळ देऊन पेशन्स ठेवून, फराळ नक्की तुमचा चांगला होईल. त्याच्यासाठी आम्ही आहोत ना परब किचन, ते बघत तुम्ही फराळ करा. तुम्ही सांगता तर तुम्ही खाली कमेंट करा, म्हणजे तुमची एखादी टिप चांगली आम्हाला पण कळेल आणि आमच्या ह्या 10-12 टिप्स आहेत त्या तुम्हाला कळतात. भारती लिहिते, शंकरपाळ्यांनी दिवाळीची सुरुवात करता का? नाही, आम्ही दिवाळीची सुरुवात रवा लाडूने केली आणि मी युट्यूब वर पहिली आपली पारंपरिक बोराने केलेली आहे. सोनिया सारखी पिन करते की पहिली बॅच झालेली असेल थंड, ती कुस्करून दाखवा ना. झाली असेल थंड, ती नक्की दाखवतो कुस्करून ना. मम्मी दाखवतो. ताई नखय जाऊचा काय ताई तुमका खय रवा व्हायचा अजून एकच पारी रवली लाटूची बघा ना. विजयनाथ झाडे लिहिता हाय, आम्ही आलो समोसा खायला, गरम गरम समोसे भजे खायला. होय होय. हे बघा मी मंद आचेवर, म्हणजे जवळजवळ 10 मिनिटं तरी लागतात होय ना गो सरोज? हो एका 10 मिनिटं, कमीत कमी 8 मिनिटं तरी तुम्ही ह्या रंगावर असे शंकरपाळे तळून घ्या. किती छान आणि मस्त दिसत. सॉरी, मी पाणी पिते.
आता काय होतं ती ताई जे म्हणतात ना, की आमका अगोदरची फोडून दाखवा. आम्ही गरम-गरम परत त्याच्यावर टाकतो ना, त्याच्यामुळे काय होतं ती जी ना थंड झालेली खालची जी शंकरपाळी, ती पण आता परत गरम होता, असा झालेला. नाही का वहिनी, तुम्ही पण जरा पाणी पिऊन घ्या, घसा जरा कोरडा पडला असेल. होय बाई, कारण आता मी जवळ-जवळ सांगते ना, लाडू करून नेले तेव्हा पण मापशी बडबड केले मालवणीत तुमच्यावर आणि आता लगेच मी 15-20 मिनिटातच खाली इले लाईव्हला. हा, त्याच्यामुळे हे घ्या, जरासं पाणी पिऊन घ्या. म्हणजे काय होतं माहितीये, बोलून बोलून खरंच आहे ते रेसिपी करताना जाणवत नाही, हा. पण नंतर नंतर माझा पण तसंच झालं. तू असे हा. असे असे टाकू नको बाय, माका आधी भीती वाटाया टाकता ते. त्याच्यापेक्षा ना अशी जवळ जाऊन टाकायचे, वरसून नाही टाकायचे. हे बघा, वरून नाही टाकायचे, जवळून टाकायचे. आणि टाकल्या टाकल्या कधी झारो चमचो काही लावायचा नाही. त्यांका तो म्हणतात ना, त्यांचे ते बुडबुडे आहेत ते कमी होऊ दे. आता ही शेवटचं राहूया. एका आता लाटून घेते, फोल्ड करते आणि परत लाटते. तोपर्यंत एक बाजूक ठेवते. आता ते ताईंका जास्त पण टाकळत मी ठेवत नाही. एक बाजूक ठेवते आणि दाखवते. ही बघा, ही परातीत टाकलंय. नंतर तिका दाखवते मी किती खुसखुशीत झाली आहे ती. म्हणजे ती वेगळी ठेवल्यावर थंड होईल. आज आपण करतो परब किचनवर वाटीच्या सव्वा वाटीच्या प्रमाणात शंकरपाळे बिस्किटासारखे खुसखुशीत. दरवेळेक आपण पाण्यामध्ये करतो, यावेळेक पहिल्यांदाच करते दुधामध्ये. पण मी खाल्लंय दुधातले म्हणून मला आवडले, तर म्हटलं आज आपण दुधातले करूया, लाईव्ह दाखवूया. चुकला तर तुमचा आणि नाही चुकला तर आमचा. हे बघा, बुडबुडे आले ना, हा दे. बुडबुडे आले कमी झाले की तळून घ्यायचं. फराळ खावच्या आधीच आमच्या सरोजा खोकलो लागलेलो हा. अजून थंडीचा महिनो नाही, नाही तर गाणं आला थंडीचा महिना झटपट शेकोटी नाही, मला पेटला. ते बोलून बोलून घसा एकदम खवखवतो आणि कोरडा पडल्यासारखा झाला ना. तृप्ती सावंत लिहिते, मी तुम्हाला मेसेज पाठवला, उत्तर दिलं नाही. सॉरी, मी मेसेज आता अजून बघितले नाहीयेत. थोड्या वेळाने मी नक्की मेसेज बघेन आणि उत्तर देईन. मगाशी माझं असंच झालं, साडी नेसायला उशीर झाला. मग आमचे हे म्हणाले, अरे तुला उशीर का झाला? मी म्हटलं एका ताईशी मी ना जरा बोलत होती थोडं 5-10 मिनिटं, त्याच्यामुळे वर खाली झालं. सॉरी, कारण तुमचे उत्तर तुमच्या फोनला आणि मेसेजला उत्तर देण्याचं काम आहे ना, त्याच्यामुळे. पण मी नक्की तुमच्या मेसेजला उत्तर देते. मंगेश लिहित आहे, तुमच्या घरून येऊन घेण्यापेक्षा तुमच्या घरी बसूनच खातो. नक्की या, त्याच्यात काही हरकत नाही. चालेल दादा, चालेल. हा. धन्यवाद. नक्की या. संगीता लिहिते, खूप छान. वैजंती लिहिते, हाय मॅडम, आम्ही आलो शंकरपाळे खायला. बिस्किट का कुरकुरीत होतात शंकरपाळे. नक्की या, तुम्ही पण या. कल्पना लिहिते, वा खूप छान. मंगेश जमादार लिहितात, रविवारी 1 किलो मटण बनवून द्या. नक्की, 1 किलो कशाला, तुम्ही या तरी. बघा, तुम्हाला मस्त झणझणीत मटण आणि मटणाची रेसिपी पण दाखवतो. कश्यप लिहिताय, कुठून बोलत आहात? विरारवरून. आम्ही लाईव्ह आहोत आणि हे आहे आमचं परब किचन. ज्योती लिहिते, तुमच्या दोघांची जोडी खूप छान आहे, तुम्हाला बघायला खूप आवडतं. थँक्यू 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 सो मच. धन्यवाद दादा, धन्यवाद ताई. परत ज्योती भोर लिहिते, रेसिपी सांगा प्लीज. आता परत एकदा सांगा थोड्या वेळाने. हो. धर्मेंद्र, आता मी थोडे कमेंट वाचून घेते. हा. धर्मेंद्र नाथ लिहिते, मेरे कडक हो जाते हैं दीदी. ऐसा प्रमाण लोगे तो बिल्कुल कड़क नहीं होंगे, हमारी गारंटी. आप मतलब ये जो प्रमाण है ना, वापस होय, होय. बोलेगी. तुम्ही या प्रमाणात घेवा, तुमचे अजिबात कडक होचे नाही. सव्वा वाटीचं एक घरात वाटी सेट करा, सव्वा वाटीचं प्रमाण घ्या. सव्वा वाटी दूध, सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी पाणी किंवा दूध आणि सव्वा वाटी तूप. हा, हे प्रमाण घ्या. हे घ्या. पाणी आणि दूध मी मुद्दाम सांगते, दुधाचे जर तुम्हाला नाही करायचे असतील तरी तुम्ही नुसतं पाणी घ्या. नाही तर तुम्ही मला सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी, तर तो काय होतं लो, श्रीखंड तयार होतला. म्हणून तसा नका, नुसतं पाणी किंवा दूध. आता मी जे घेतलंय ते तुम्हाला सांगते. एक सव्वा वाटी घ्या, सव्वा वाटी पाणी, सव्वा वाटी दूध, सव्वा वाटी तूप. त्यात मावला माझा 5 वाटी मैदा. वाटी जरा छोटी होती म्हणून नाही, पण मी हे पूर्ण हे अर्धा किलोचं भांड हे फुल भरून घ्यायला हवं होतं. मला कळलं ते नंतर मैदा घेतल्यावर. आणि त्यात मावेल इतका मैदा आणि तो मळला मी. ते कढवून घेतलं, फक्त साखर वितळेपर्यंत मी मेल्ट करेपर्यंतच ते शिजवून घेतलं. परातीत थंडगार केलं. तुम्हाला अगदीच वेळ नसेल तर डायरेक्ट फ्रीज मध्ये टाका आणि आल्यावर सावशीत करा. पोरग्यात सोडून यावा आणि बहिणीची लॉंग व्हिडिओ करण्याच्या शॉर्टकटच्या टिप आहेत त्या आता लाईव्हला वापरू मी शकत तसाच नाही. करायचं. एका विचारा याच शूट करायचा. कढून घ्यायचा, गो सर्व फ्रीज मध्ये टाकताय, दुर्वांगला सोडून येते आणि मग करून घेऊया. असं असायचं. ते त्या टिप पण कधी कधी हसायला पण येतं की लाईव्ह मध्ये आपल्याला पूर्ण दाखवावं लागतं आणि रेसिपी मध्ये कधी कधी काय काय गोष्टी चालून जातात. पण ठीक आहे, काही हरकत नाही. हा, धर्मेंद्र लिहितोय,
मेरे कडक होते सांगितलं. वैशाली पाटीलने मस्तपैकी हार्ट्स पाठवले. थँक यू सो मच. धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही डबल डबल टॅप टॅप करून करा. लाईक सुद्धा करा. अंबिका लिहिते हाय. हेमलता तिक्कास लिहिते तू ताई तू ट्यूब चॅनलचे नाव सांगाल माझं. ओके, आमच्या युट्यूब चॅनलचं नाव आहे परब किचन. परब किचन. हा मी स्नेहा परब, या सरोज परब. हा आमच्या युट्यूब चॅनलचं नाव आहे परब परब किचन. किचन. हा आणि त्याच्यावर तुम्हाला सगळ्या रेसिपी भेटतील. मालवणीच अशा नाही, दिवाळीचं फराळ म्हणा किंवा चिकनच्या, फिशच्या, बिर्याणीच्या, कोशिंबिरीच्या, ज्या ज्या तुम्हाला रेसिपीज हव्या असतात ना डेली रुटीनच्या लाईफ मध्ये, त्या रेसिपीज आम्ही दाखवतो. आणि ज्या ताईंना पिठाच्या करंज्या हव्यात त्या सुद्धा युट्यूब आपल्या परब किचनवर असत, त्यांनी जाऊन त्या बघायच्या. व्यवस्थितरित्या म्हणजे आईने व्यवस्थित चणे कसे भाजून भरडून ते दाखवले मिक्सरवरच भरडून दाखवलेले आहेत. आणि तिघींनी ज्या केल्या त्या सुद्धा दाखवल्या. त्या तिने करून आणलेल्या घरघंटीवर पीठ. आता ह्या आपल्या शंकरपाळ्या बघा मस्त अशा संपलेल्या आहेत. लेअर आता लेअर तुम्हाला दाखवते बघा. ह्याच्या लेअर कशा दाखवणार हे आता असंच दिसणार. हे बघा, हे आता आता टाकलेले आहेत, कसे पदर सुटतायत. जसं जसं थंड होणार तसे हे पदर सुटणार. हात भाजता ताईंची आता ती कुस्करून दाखवूक सांगते सरोजा नंतर. हे बघा, जसं जसं आपण टाकलं ना तसं केवढे बुडबुडे फुटले बघा. असं आणि वाटतं फेस येतो face आला. नंतर नंतर ना चकलीचं पण करते नंतर हे नंतर बघा. शेवटा कसं फेस येतो. हा म्हणजे मंद आचवर तुम्ही तळत असताना तेव्हा हे प्रमाण आहे बघा. फेस यायचा जसा कमी होईल ना, ह्याचा अर्थ या शंकरपाळ्या आतून शेकायला सुरुवात झाल्या. जरा फेस कमी झाला की झारा टाकून जराशा अलटून पलटून घ्यायच्या. हे भारती लिहिते ओ मग मी रवा लाडू बघितले विसरले ताई. काही हरकत नाही, लाईव्ह वर जा, युट्यूब चॅनल परब किचन वर जा, तिथे तुम्हाला लाईव्ह रेसिपीचा एक कॉलम आहे, त्याच्यामध्ये जावा, तुम्हाला रवा लाडू दिसतील किंवा तुम्ही रेग्युलर रेसिपीचा व्हिडिओ जे आम्ही अपलोड करतो ना त्याच्यामध्ये तुम्हाला 2-4 प्रकारचे रवा लाडू दिसतील. तसं आमचे मोदकाच्या रेसिपी पण जास्त आहेत, लाडूच्या पण रेसिपी जास्त आहेत. आणि मेथीचे आणखीन एक लाडू. रवली आणखीन एक रवली कुठली? आपले मालवणी वडे. हा, कोंबडी मालवणी. हा. वडे. ह्या 3 रेसिपीज तर आमच्या हॅट्रिक रेसिपीज आहेत. त्याच्यानंतर अंबिका लिहिते हाय ताई. स्वाती लिहिते झालं खारट शंकरपाळी. ओके, खारट शंकरपाळी. खाऱ्या शंकरपाळ्या नक्की दाखवणार. त्या युट्यूब चॅनलवर दाखवू. आता लाईव्हला दाखवायचं म्हटलं रविवारी मध्येच जर लाईव्ह करायचं असेल तर दोघींना मॅनेज करावं लागतं. कारण नाही तरी पण आम्ही प्रयत्न करू. दुपारी शक्यतो 3-4 वाजता. हा, त्याला काही वेळ लागणार नाहीये, त्या एवढा नाही वेळ लागणार आहे. मग आम्ही त्या नक्की दाखवू. ह्या वेळेला थोड्या हटके दाखवते, नुसती जिरा शंकरपाळी नाही दाखवणार आहे मी खाऱ्या. हा, मग त्याच्यासाठी हा. तुम्हाला स्टे ट्यून. आम्ही हा. तुम्हाला टाकू पोस्ट मध्ये की आमचा लाईव्ह हा. कधी आहे. कधी 3-4 आहे तो? वाजता दुपारी किंवा बघू 12 वाजता. शक्यतो 3-4 वाजताच टाकू, हा, कारण तेव्हा तेव्हा वेळ मुलं असतो. जरा शाळेत असतात मध्ये. आणि तुम्ही तेवढ्याच झोपू नका. गेल्या वेळेची नाही जोडून राहा बोलणार होती, हिने शब्द उचलला झोपून. रवा एका ताईची झाली होती झोपून, त्याबद्दल सॉरी. रवा लाडूची रेसिपी आठवली. नाही तुम्ही सांगा मग आम्हाला की बाबा किती वाजता लाईव्ह यायचं. हे बघा केव्हा आता आम्ही येऊ. बुडबुडे कमी झाले, जरा कॅमेरा जवळ आणा, हा. मग दाखवते. ह्याचा अर्थ हा. आपल्या शंकरपाळ्या म्हणजे जवळजवळ सेट 7-8 झाल्या त्या. मिनिटं लागतात. 10 हा. मिनिटं कमीत कमी लागतात. लागतातच. हा, तसं ते लॉंग व्हिडिओ म्हणजे शॉर्ट व्हिडिओ मध्ये आपल्याला जमत नाही आता तू दाखवताना. कमेंट वाच. मी आता लाटून झालेले आहेत, मी आता तळून आता घेते. यमुना लिहिते हाय वहिनी बहुत अच्छा बना रहे हो आप दोनों को. थँक्यू सो मच. ह्या वाटतं हिंदी आहेत. मला बघा किती घाम आला. धन्यवाद ताई, धन्यवाद. सॉरी, थोडंसं माझा मेकअप आणि सगळं काही उतरलेलं आहे, कारण ऑक्टोबरची हीट सुरू झाली. पाऊस गेला आणि हीट. पंखा कसा लावणार, कारण हा. त्याच्यानंतर वैशाली पाटील लिहिते हाय दी तुम्ही कोकणी आहात का. नाही, आम्ही मालवणी आहोत. हा, त्याच्यानंतर हेमलता टिकस थम्सअप टाकते. हो, थम्सअप धन्यवाद. एकदम. भारती लिहिते दूरचा त्रास होतो म्हणून खोकला येतो का. नाही, तो दुराचा नाही. मला तरी पण तो एक शेक असता. हा, मी मगाशी बोलले ना, आत्ताच फराळात सुरुवात झाली. पहिलं जेव्हा तळणीचं करतो आम्ही. आता बोलून माझा घसा सुकला ना, म्हणून मला खोकला आला, बाकी काही नाही. वैशाली पाटील लिहिते आय एम न्यू सबस्क्रायबर. वेलकम. थँक्यू सो मच. धन्यवाद मनापासून धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, इथे डबल टॅप करा. काही हरकत नाही. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा पण लाईव्ह रेसिपी जी म्हणजे सेव्ह होते ही रेसिपी लाईव्ह कॉलम मध्ये, तेव्हा जाऊन जरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तरी हरकत नाही. पण शक्यतो तुम्ही लाईव्ह वर आलात तर तुमच्याशी बोलता येईल, मग आम्हाला खूप डबल आनंद होईल. सोनिया लिहिते हा मी ऑफिस मधून गुपचूप बघते.
आता धन्यवाद ताई, मनापासून धन्यवाद आणि सगळ्यांपेक्षा जास्त धन्यवाद तुम्ही गुपचूप बघताय म्हणून. मला ना हा मला हसण्याचं कारण काय हा झालं माहितीये? हसण्याचं नाही, पण आम्हाला आवडलं कारण एक आवड असते बघा चोरून बघायची. म्हणजे आपल्याला ते बघायचं पण आहे आणि काम पण करायचंय. पण मला तुम्ही आपला जॉब सुद्धा सांभाळा. आपलं इंडिया पाकिस्तानची मॅच असायची आणि ऑफिस असायचं ना, तेव्हा काय करायचं, ऑफिस तर मिस करू शकत नाही, सांगू शकत नाही इंडिया पाकिस्तानची मॅच आहे, बघायची आहे. लाईव्ह असते ना ती पण. मग त्यावेळेला मी पण अशीच करायची गपचूपपणे. आणि ती काहीच लाईव्ह नाही तर बघायची मजा असते. हां, नंतर ती रेकॉर्डिंग बघायची मजा नसते ना, म्हणून मला हसायला आलं ते कमेंट वाचल्याबरोबर. मला तर माझेच दिवस आठवले. मी तर काय म्हणायचे तेव्हा माझ्या पोटातच दुखायचं. चला खाडो. सोनिया लिहिते, "होय, मी ऑफिसात." ते झालं. सुदर्शन लिहितोय, "CCCSB" असं काहीतरी कमेंट टाकले. त्यांची कमेंट काय आहे ती खाली व्यवस्थित टाका. अलिशा लिहिते, "दिवाळीला" अलिशा स्वामी हां. हं. "दिवाळीला वेळ आहे ना?" कुठे वेळ आहे? आता किती दिवस आम्ही राहिलेत? तुमका हां, दाखवलं तर तुम्ही सावशीतपणे करशाल ना हां. बघून. म्हणून म्हणून आम्ही सुरुवात केलो. फक्त 12 दिवस राहिलेले आहेत. हां. कुमार लिहितोय, ह्या बरोबर." हां. आता काय बरोबर? हां, आरती सेड आरती लिहिते, ह्या बरोबर. नैना लिहिते, हाय. तर तरी हाय. पण गरम हां. तरी पण गरम हां. रूपल गुप्ता लिखते, कढ़ाई कौन सी है बराबर। अच्छा, आगे आपने आंसर लिखा, कास्ट और आयन की है तो कास्ट आयन, लोखंडी कढई येवा येवा मराठीमध्ये. जवळ येवा त्या ताईत लय टाचकाळून ठेवलेलं आहे मी. आता दाखवते आणि मोडलंय बघा ही हे बघा, हाताने. आतून शेकलेली आहे. हा आणि ही बघा भुसभुशीत ही बघा हम्म. ही बघा चुरचुर चुरचुर आवाज येलो तर लाईव्ह मध्ये सांगा. आता कमेंट मध्ये नाही सांगत. आता ही एवढ्या बघा. लांबून जरा माईक लांब आहे ना मस्त त्याच्यामुळे. असो यो भुगो झालेला म्हणजे तोंडात टाकता टाकता विरघळणार आणि बिस्किटासारखी भुसभुशीत गोधर. हा, हा थांबा. हे बघा, माईक जवळ घेऊन जाते. हा हे तुम्हाला माझा कदाचित आवाज हा, आला ही तर आला. खाऊन दाखव कुरकुर कुरकुर. आहे बघा, कारण माझा माईक जरा जवळ आहे ना. हम्म. खरंच माझा लेकाचा आज बर्थडे आहे, भार्गवचा 3रा बर्थडे. पण तो जर शाळेतून आला आणि त्याला जर मी ही दिली ना शंकरपाळी, तर तो ही अख्खं ताट संपवल्याशिवाय जाणार नाही. पण जास्त गोडपण मुलांना देऊ नये. थोडेसे पण यातल्या ह्या शंकरपाळ्या व्यवस्थित नक्की गोड हां. होतात. एकदम जास्त गोड नाही होत. सव्वा वाटीचं प्रमाण नाही, घेतलं नाही. तर. एकदम परफेक्ट गोड झाल्यात. पण हां. जास्त गोड म्हणजे तो गोडच खातोय. हां, हां. हे रव्याचे लाडू खा, बर्थडे असल्यामुळे चॉकलेट खा, हे पण खा, ते आता खा. कशी देवाने ते सण ह्या वेळेला दिलेले आहेत ना, ते पचवायसाठीच असतात. म्हणजे हं. ऑक्टोबरमध्ये तेव्हा आपली पचनक्रिया सार्थक हां. लिहितोय, "मला उशीर झाला, रेसिपी नाही पाहू शकलो." तरी काही हरकत नाही. मी लाईव्हला परत मागे एकदा जा. नाही परत एकदा तरी पण मी हां. सांगते ह्या तळेपर्यंत आपण आज करतोय बिस्किटासारख्या खुसखुशीत शंकरपाळ्या, गोड्या हे शंकरपाळ्या. बघा, ज्यांचं डेमो इथे आहे. नाही, हां. ही गरम आहे. ही जरा थंड गरम होऊ नाही दे. एकदम अगोदरची खालची घे. खालची बॅच जी थोडीशी काळी ती पडलेली, त्याच्यावर पडता ना म्हणून ती गरम ही होतं बघा. आणखीन. त्याचं प्रमाण आहे 1/2 वाटीचं. नंतर थंड झाल्यावर ताटात ओतून दाखवणार आम्ही हां, तुम्हाला. आवाज. हे बघा, आता हे चुरा कशाला वाया घालवा? तुम्ही खाऊन दाखवलंय. हम्म. ह्या असाच तुम्ही म्हणताच आधी वर कित्या दिवाळी आमका परत करूचीच लागतली ही राहतली नाही कारण एक उचलली तर दुसरी खाऊ खात जाता. आणि खाल्लेला आपण नैवेद्य दाखवतो ना. हा विनोद लिहितोय, "हाय." अर्चना चांदोलेकर लिहिते, "हाय ताई." हाय. त्याच्यानंतर वैशाली लिहिते, "दिल में पुणे हूँ पाहत आहे." ओके, दी मैं पुणे से पाहत आहे असं लिहिलंय. अच्छा, हां, अच्छा. हां. आम्ही विरार. थँक यू सो मच. संजना लिहिते, "हाय." अंकिता लिहिते, "1 किलो शंकरपाळ्याचे प्रमाण सांगा ना प्लीज." याचं डबल प्रमाण, 1/2 वाटीच्या डबल. तसं नाहीये तुम्ही 1 किलो मैदा आणा हां. आणि ते वाटीने मोजा. तो मैदा किती कुठल्या वाटीत भरतोय तो बघा. जर 5 वाटी जर झाला तीच वाटी सेट करा. 5 वाटी मैदा झाला म्हणजे तुमचा 1 किलो मैदा 5 वाटीचा आहे. त्याच वाटीने तुम्ही 1/2 वाटीचं प्रमाण घ्या. हां, त्याच वाटीने म्हणजे ती हां. सेम. म्हणजे जर तुम्ही आता वाटी कुठल्या ह्याने मोजताय, आता ही मैदा वाटी तुम्ही 1 किलो हे बघा, आणलात. अशा ह्या वाटीचे 3-4 साईज असतात. हां. तर घरातली एक कोणती तरी तुम्ही वाटी आता ही सेट करा. वाटीने ना आम्ही अर्धा किलोचं प्रमाण केलेलं आहे आणि ह्याच्यापेक्षा जर अशी मोठी वाटी घ्या मैदा मोजा बरोबर 5 वाटी भरतो. हां. मी अगोदरच्या व्हिडिओत दाखवलेला आहे. 1 किलो मैदा 5 वाटीच भरतो आणि त्याच वाटीने मग 1/2 वाटी घ्या. प्रत्येक प्रमाण साखर, पाणी आणि तूप. किंवा तूप. पाणीच्या जागी दूध घेऊ शकता हां, हां. किंवा पाणी. ह्या बघा ह्या तर नंतरच्या म्हणतात ना जसा पीठ इला ना तसे मस्त हां. फुलाक लागले एकदम आणि पदर त्याला सोडूक लागले. हां.
पीठ यायला म्हणजे जवळजवळ हा. 5 मिनिटं तरी पीठ ठेवावं लागेल आपण आपल्याला. लाईव्ह मध्ये डायरेक्ट दाखवले तरी पण त्या खुसखुशीत झाल्या. आताच हा. आम्ही दाखवल्या तुम्हाला. आता ह्या सगळ्या तळून झाल्या, आम्ही वतून दाखवणार किती मस्त झालेल्या आहे. कडकडीत नाही हा, भुसभुशीत. नेहा लिहिते खूप छान, थँक्यू सो मच. सिद्धी लिहिते भारतीताई. ओके, सिद्धी हे त्यांचं ह्याचं नाव आहे, पण त्यांचं खरं नाव भारीताई. प्रणाली लिहिते हाय. सिद्धी लिहिते फुल व्हिडिओ टाका. हो, नक्की फुल व्हिडिओ टाकतो. आणि आहे सुद्धा, तुम्ही तोही जाऊन बघू शकता. फुल व्हिडिओ दाखवणार आम्ही शीतल तुम्हाला. केनी लिहिते खूप आणि ग्रेट, आणि हे असं छान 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 ते इमोजी असतो ना तो. धन्यवाद ताई, हा. धन्यवाद, धन्यवाद. प्रियांका जाधव लिहिते वाव. कविता लिहिते प्रमाण सांगा. आता परत प्रमाण वहिनीने सांगितलं. 1 किलो शंकरपाण्याचे प्रमाण सांगा असं अंकिता लिहिते. आता वहिनीने परत सांगितलं, त्या कमेंट खाली राहिलेल्या ना, पण त्यांनी सांगितलं. लाईक केलं आहे, थँक्यू सो मच. जेवण झालं का? हो, बनवून ठेवलंय, पण जेवायचं बाकी आहे, कारण लाईव्हला आम्ही 12ला जेवायच्या वेळेला उभे राहिलो ना. नमस्कार, जय श्रीराम, जय श्रीराम. प्रियांका लिहिते एकदा प्रमाण सांगा ना प्लीज. आता मी व्हिडिओ परत एकदा सांगते, एकदा कशाला ताई, आम्ही शंकरपाळ्या होईपर्यंत प्रमाण सांगते. 1 वाटी सेट करा. 1 किलो मैदा ज्याच्यात मावत असेल तसा सेट करा. 5 वाटी जर 1 किलो मैदा तुमचा बसला तर त्याच वाटीने तुम्ही सव्वा वाटी घ्या. सव्वा वाटी म्हणजे कळलं तुम्हाला. 1 वाटी आणि त्याच्या पाऊण भाग म्हणजे सव्वा वाटी होतो. सव्वा वाटी पाणी, सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी साखर. जर दुधातल्या करायच्या तर सव्वा वाटी दूध, सव्वा वाटी साखर आणि सव्वा वाटी तूप. आणि त्याच्यामध्ये हा 1 किलो मैदा बरोबर मावेल. माझी 100% गॅरंटी आहे. पण वाटी तुम्ही आधी मैद्याने सेट करा आणि 1 किलोच मैदा घ्या. नाहीतर तुम्ही छोटी वाटी घ्या आणि ती सव्वा वाटी घ्या आणि त्यात मावेल इतका त्या मिश्रणात तेवढा मैदा मळा. मग तुमच्या 1 किलोत होतील, नाही तर जास्तीच्याही होतील. शीतल लिहिते ताई नेक्स्ट टाइम झारा जरा मोठा घ्या. हो बरोबर आहे. झारा जरा मोठा घेऊ. साईराज लिहिते हाय. आम्ही टाकल्या. ओके, आम्ही कणकवलीचे नाटलकर. ओके, आम्ही पण कणकवलीचे, परब श्रावणगावचे. प्रियांका लिहिते हाय. अनिता, आता परत उत्तर दिलं, त्यांनी 4 वेळा कमेंट केलेली, ती खाली खाली गेली. तर 1 किलोचं शंकरपाळ्याचं प्रमाण सांगितलं. कविता लिहिते ताई अजून एकदा शंकरपाळीचे प्रमाण सांगा. तर आता सांगितलं. ते खाली खाली कमेंट गेले ना, मला मगाशी वाचायला नाही मिळालेला. प्रियांका लिहिते हाय. प्रियांका जाधव लिहिते मी पण सबस्क्राईब केलं. मला शंकरपाळ्याची रेसिपी प्लीज परत सांगा. सांगितली, परत एकदा क्लोजिंग व्हिडिओला नक्की सांगतो. प्रकाश लिहिताय आम्ही जळगाववरून बघतो. अरे वा, जळगाववरून, धन्यवाद, छान. धन्यवाद. माधुरी लिहिते मी पण नवीन आहे ताई, मला पण खूप आवडले शंकरपाळ्या. नवीन असतात म्हणून काय झालं, आता कंटिन्यू कायमचे राहा, त्याच्याबद्दल थँक्यू. आणि तुम्हाला कोणत्या रेसिपी हव्या असेल तर आमचा परब किचन युट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. बेल आयकॉन सुद्धा दाबा आणि पटापट डबल टॅप करून लाईक करा. वैशाली पाटील लिहिते ताई खूप छान वाटलं तुम्हाला बघून. छान साडी नेसली आहे, साधी सिंपल, खूप सुंदर. हो, थँक्यू सो मच. धन्यवाद. सरिता लिहिते मी पण तसेच करते. शीतल लिहिते ताई रेसिपी दाखवा ना. ही रेसिपी दाखवली. प्रमाण सांगा ना. प्रमाण सांगितलं, आता परत एकदा सांगतो. ही रेसिपी आहे आपल्या परब किचन युट्यूब चॅनलवर आहे, पण तिथे मी पाणी वापरलं, तिथे दूध वापरा. प्रमाण अगदी 1 किलो मैद्याचं पाकिट घेऊन मी दाखवलेलं आहे. ती पण जाऊन बघा. परत एकदा सांगते, सव्वा वाटीचं प्रमाण घ्या. आणि मी ह्या अर्ध्या किलोच्या केल्यात. अर्ध्या किलो मध्ये बघा केवढ्या झालेल्या आहेत त्या. आता दाखवूया ना मोजून आपण. आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी म्हणजे क्लोजिंगच्या आधी तुम्हाला ताट्याने आम्ही दाखवणार. सव्वा वाटी दाखवतो. साखर, सव्वा वाटी दूध, सव्वा वाटी तूप आणि त्याच्यामध्ये मावला आमचा अर्धा किलो मैदा. नित्या लिहिते यू बोथ आर व्हेरी स्वीट, थँक्यू. धन्यवाद. आय एम फ्रॉम चेन्नई. अरे बाबा, धन्यवाद, धन्यवाद, साऊथ धन्यवाद. इंडियन आहे. नित्या चंद्रन लिहिलंय, थँक्यू सो मच. तुम्हाला आमची भाषा कळते आणि तुम्ही आवर्जून आमचं लाईव्ह बघता. हे बघून आणि ऐकून आणि वाचून खूप बरं वाटलं. धन्यवाद ताई. नीता सावंत लिहिते हाय. स्वाती के लिहिते परफेक्ट, थँक्यू सो मच. त्याच्यानंतर सुनंदा चव्हाण लिहिते हाय. खरंच हाय. हायच्या बदली आम्ही नमस्कार पण करतो तुम्हाला. नेहा लिहिते युपी छान समजावून सांगता. ओके, तुम्ही छान समजावून सांगता. युपी राहिलं TU, असं माझ्या पण टायपिंग मिस्टेक मध्ये होतं. अमोल कदम लिहिते हाय. मी संगीता बोलते. ओके, म्हणजे कुणाच्या तरी ID वरून. खूप छान शंकरपाळ्या, थँक्यू सो मच. रिया लिहिते हाय. SRB लिहितोय खूप छान, मला तुम्ही जावांची जोडी खूप छान आवडली, थँक्यू सो मच. प्रणिता लिहिते मस्त. सोनिया लिहिते खूप छान, मस्तच ग, थँक्यू. नीता सावंत लिहिते खूप छान शंकरपाळी, खुसखुशीत. सुचित्रा लिहिते मी जर कुणाची मिस केली असेल ना तर माफ करा खरोखरच, कारण आज पहिल्यांदा असं झालंय की लाईव्हला भरपूर जण आले, भरपूर जणांनी खूप आनंद झालेला आहे. मला कमेंट केल्या, आनंद झालेला आहे. बोलता बोलता पण माझी बघा एक बॅच थोडी पुढे गेली शेकता. अश्विनी लिहिते
हाय ताई, अश्विनी शिरोले. नीता सावंत लिहिते, त्याचे डिटेल्स सविस्तर हो डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये तुम्हाला हो हो नक्की डिटेल्स देऊ, सविस्तर टाकतो. नक्की देऊ. आता ते पायल वाटीच्या प्रमाणाने आम्ही मोजून दाखवू की किती म्हणजे अ, किती वाटी लागतं दूध, पाणी. तर वाटी पाणी आणि दूध कसं लिटरमध्ये मोजलं जातं. त्यामुळे आम्ही साखरेचं आणि वाटीचंच प्रमाण सांगतोय तुम्हाला. महेश देवरे लिहितात, मी पण जळगाववरून बघतोय. हो. अरे वाह! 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 धन्यवाद दादा. उशिरा सांगितल्याबद्दल पण थँक यू आणि धन्यवाद सुद्धा. माया लिहिते, माया सावंत लिहिते, सेड हाय. योगा पाटील लिहिते, अनारसे. अनारसे आणि पुढे बर्थडेचं केक. मला वाटतं भार्गवला विश केलं असेल. सार्थक लिहितोय, मला उशीर झाला, रेसिपी पाहायची होती. काही हो, हो, हरकत नाही. हो, सेव्ह हो. झाल्यानंतर तुम्ही ही YouTubeच्या लाईव्ह सेक्शनमध्ये जाऊन नक्की बघू शकता परब किचनवर. प्रतिभा लिहिते, हाय ताई. नंदा लिहिते, खूप छान शंकरपाळी. प्रतिभा किरण कोळी लिहिते, फर्स्ट टाईम इन युअर लाईव्ह. नो प्रॉब्लेम. फर्स्ट टाईम काय ह्याच्यापुढे दिवाळीच्या रेसिपीज थोड्या बहुत लाईव्ह येणार त्याच्यावर नक्की या. हो, हो, हो. कविता लिहिते, गोड शंकरपाळी सांगे. हम्म. विष्णू, अरे खालीच आहे मी. सार्थक लिहिते, माझ्या कमेंट का वाचत नाही ताई? सॉरी दादा, ओके, ती सॉरी. वर पटापट जातायत त्या कमेंट म्हणून वाचल्या हा जात नाहीये. परत तरी एकदा पण कमेंट तुम्हाला करा. रेसिपी हवी असेल तर आम्ही आज बिस्किटासारख्या कमेंट करा, शंकरपाळ्या मी करतोय. वाचते. हां, स्वाती परत एकदा लिहिते, करा. स्वाती लिहिते, हाय. वैशू लिहिते, चकली बताओ. ने हो, हो. नक्की, चकली बताओ नक्की. नक्की. हर्षदा घाडी लिहिते, हाय. कविता साळुंकी लिहिते, गौरी शंकर. शंकरपाळ्या सोडल्या आता तेल आपलं पाहिजे तेवढं तापलेलं आहे. त्यामुळे सोडल्या त्या ढवळायच्या नाहीत. सुरुवातीला तुम्ही करू शकता तेव्हा टेम्परेचर थोडंसं कमी असतं. आता त्या खूप तापले कारण आपली पूर्ण शेवटची बॅच आहे ही. त्यामुळे मी अजिबात झारा आता घालत नाही. जोपर्यंत ते पेस्ट बंद होत नाही. तेल म्हणतात ना, तेल थोडं शांत होत नाही तोपर्यंत झारा मी घालणार नाही. कारण नंतर त्या खूप लेयर सोडतात. कारण आपलं जसं पीठ येतं तसं त्या खूप लेयर सोडत जातात आणि त्या नरम पडत जातात तेलामध्ये. रुपाली कोळी लिहिते, ताई खूप छान शंकरपाळ्या केल्या आहेत तुम्ही आणि मला असंच शंकरपाळ्या आवडतात. नक्की सगळ्यांना हो, हो. आवडतात अशा म्हणून मलाही आवडतात. म्हणून आम्ही त्या केल्या. मोहिनूर लिहिते आणि मी पुणे. आता त्यांचं पण YouTube चॅनल आहे कारण मोहिनूर किचन असं लिहिलंय म्हणजे YouTube चॅनल नक्की असणार. ज्योती लिहिते, खूप छान ताई. परत सांगा, प्रमाण सांगणार. आता माया बघा. आता हिला त्यांनी आवाज ऐका. मस्त. बघा कितक्या झाल्या बघा अर्धा किलोच्या शंकरपाळ्या. बघा आणि अशा जरी तुम्ही हे केल्यात ना तरी हां. कुठेही तुटत नाही. गरम आहेत त्या सावकाश. हात भाजतोय. बघा आणि आवाज पण येतोय. हां. जसं आपलं म्हणजे बोलतात ना बिस्किटासारख्या खरोखरच्या खुसखुशीत. अरे एक ठेवू आणि बाई छान. होती. कशासाठी? दाखवू किती जाडी लाटलेली आणि केवढी फुगली ती. अरे हो, आता आता ही बाई काढते चल. हा ही आता बाई हे काढलंय. बघा, एवढ्या जाड्या लाटलेल्या आहेत. थांब ती एक ठेवूया अशी त्याच्यावर. बशीत घे बशीत. हा ठीक आहे. गरम आता नाही बघा ना? किती फुगली ती गरम हा आहे. हे बघा. साईज दाखव. ही अशी आहे जी शेकल्याशिवायची आणि ही म्हणजे शेकल्यानंतर एवढी फुगते. ही बघा दुप्पट होते. म्हणजे जे तुम्ही बोलता ना कधी कधी कमी टायटल मध्ये असतं ना रेसिपीच्या की दुप्पट फुगणार आहे शंकरपाळ्या, दुप्पट खुसखुशीत तिप्पट होणार आहे लेअर शंकरपाळ्या. सुटलेल्या. लेअर सुटलेल्या बिस्किटासारख्या शंकरपाळ्या. तर ते खरोखरचं असतं. हम्म. म्हणजे दिखावे पे मत जाओ, अपनी अक्कल लगाओ हिची टाईप. जाडी बघा. हिची जाडी बघा आणि आणि आपल्या हे- ह्या फुललेल्या एकदम पदर सुटलेल्याची जाडी बघा. दुप्पट झालेली आहे. अशा जर शंकरपाळ्या ह्या प्रमाणात केल्या तर अचूक रेसिपी होईल. आता ही टाकू की नाही खाली सांगा तरी पण मी टाकते. पल्लवी लिहिते, हाय खोंडे. कृतिका तालेकर लिहिते, खूप छान. हेमलता लिहिते, कुस्करून दाखवा ताई. मगाशी कुस्करून दाखवली. दाखवल्या 3 दाखवल्या आम्ही आता हे परत बघा परत एकदा तुमच्या रिक्वेस्ट साठी जरा इथे- गरम इथे आहे. हा इथे घेते हे बघा. गरम असली तरी पण हे बघा. आवाज बघ कुरकुर आला. कुरकुर, हा. काचेच्या याच्यात आलाच आला. हे बघा आणि कुठेही कच्ची राहिलेली नाहीये. हा. आतून ह्या शेकलेल्या आहेत. फक्त वेळ लागतो शेकायला मंद मंद आचेवर. आचेवर. पण एकदा काही वेळ दिलात की हा पदार्थ खूप छान होतो. आणि मंद आचेवर केल्याने त्याला पदर सुटत जातात. गायत्री लिहिते, वजनी प्रमाण सांगा. 1 किलोचं वजनी प्रमाण आम्ही सांगितलं मगाशी. 1 किलोचं पॅकेट आणा आणि 1 किलोच्या ह्याने वाटी सेट करा. त्या वाट्या झाल्या की तुम्ही त्या आता मी गॅस बंद करते. कुठे ना कोणाला ना हेट कमेंट्स करायची असतात. तशीच एक हेट कमेंट म्हणा किंवा सोशल मीडियाचे एक कमेंट असते ती आलेली आहे. आता वाचून दाखवू की नको पण जाऊ दे. जाऊ दे. आणि इग्नोर. त्यांनी बघितल्याबद्दल त्यांचं पण मनापासून हा धन्यवाद. इग्नोर. जाऊ दे. कारण असं म्हणतात वाईटाला इग्नोर करायचं, चांगल्याला नाही. तुम्हाला पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पल्लवी लिहिते, हाय. स्नेहा आता मी गॅस बंद केलेला आहे. मोहिनूर किचन
आप लोग कसं आहात? हा हम हे लोग बघा, अच्छे है. हे बघा पूर्ण तोंडात विरघळते अशी, तरी पण ही गरम आहे आणि तरी पण ती कुस्करली गेलेली. हं. मीना गोस्वामी लिहिते मस्त झाल्या शंकरपाळ्या. मला वाचून कुणाची राहिली ना तर खरंच माफ करा. हा सॉरी. हां, कविता लिहिते शंकरपाळी की रेसिपी सांगा मॅडम. हो सांगतो. हो वजनी हो हो. प्रमाण सांगा. गायत्री भोपळे परत लिहिते. रसिका गावडे लिहिते खूप छान. स्नेहा पाटील लिहिते खूप छान. हेमलता तिक्कस लिहिते धन्यवाद. त्याच्यानंतर गायत्री भोपळे लिहिते वजनी प्रमाण सांगा. हां, 2दा-3दा वाटतं त्यांनी कमेंट केली. त्याच्यानंतर कुठून बोलत आहात? कश्यप लिहितोय मॅथ्स अकॅडमी. तर आम्ही विरारवरून बोलतोय. साईज बघू शकता तुम्ही, हां. डबल टिबल झालेली आहे साईज ही. एकदम पदर सुटलेले आहेत मस्त. पटापट मेजरमेंट डबल सांगा टॅप आता. करून लाईक करा. आता मेजरमेंट सांगा चला. आता मी हां. कमेंट वाचायचं थांबते. हा हां. एक वाटी, सव्वा वाटीचं प्रमाण घ्या. एक वाटी सेट करा घरातली. सव्वा वाटी दूध, सव्वा वाटी पाणी, नाही, सव्वा वाटी दूध दूध, किंवा सव्वा पाणी? वाटी तूप. दूध हां. आणि तुपामध्ये थोडं फंबल होतंय बोलायला. सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी साखर आणि सव्वा वाटी दूध. आता मी मध्ये साखर एक टाकलंय त्यामुळे होणार नाही. तर ऐकूक पण तुमका वेगळा जात असा, त्याबद्दल माफ करा. सव्वा वाटीच्या प्रमाणे हे 3 प्रमाण घेतलं की ते थोडंसं गरम करा. आपली साखर विरघळण्यासाठी पिठी साखर सव्वा वाटी चालणार कड नाही. येऊ देऊ नका. मगाशी हां. एका ताईने कमेंट विचारलं की त्याला हां. कड म्हणजे नाही, असं उकळी यायला द्यायची नाही. आपली द्यायची. साखरच विरघळायला हवी आणि अख्खी साखर का हां. घ्यायला सांगते मी, कारण आपल्याला ती थोडीशी विरघळून घ्यायची आहे आणि पिठी त्याने साखर आपलं लगेच तूप विरघळते. सुद्धा मेल्ट होतं. रवाळ हां. टेक्स्चरचं असतं हे. ते प्रमाण मग सेट झालं आणि थंड झालं की त्याच्यात मावेल इतका मैदा मळा. हां. तुमच्या होतील हो आणि चांगल्याच होणार अशा. हां. आता मी सांगते पुढे. माया लिहिते पुन्हा एकदा ते मी सांगितलं. छान दिसतात. थँक यू सो मच. परत एकदा त्यांनी कमेंट केली. पुन्हा एकदा सांगते तुम्ही दोघी छान दिसत आहात. पण थोडा धन्यवाद. माझा मेकअप वर खाली झाला, घाम आली. आता प्रीतीची मोठी कमेंट आहे. तुम्ही रोज लाईव्ह किती वाजता येणार ते आम्हाला कधी सांगता? जे शंकरपाळी खूप छान. तुमची मेहनतला सॅल्यूट. तुमचं चॅनल असेच धन्यवाद, लाईव्ह येत जाऊ दे धन्यवाद आणि मनापासून. प्रोग्रेस करू दे. थँक यू, धन्यवाद. सो मच. त्याच्यानंतर सुषमा लिहिते, हाय मीना गोस्वामी लिहिते, हाय मी मीना गोस्वामी. हो, तुमचं पण वाचायचं राहिलं म्हणून तुम्ही 2दा-3दा कमेंट केली ती माझ्या लक्षात आली. थँक सो मच. स्नेहा जाऊ दे. ऋतुराज लाईफस्टाईल लिहिताय खूप छान ताई. थँक सो मच. गायत्री भोपळे लिहिते खूप छान शंकरपाळ्या झाल्या. गोकर्णनाथ देशमुख लिहिताय ताई मेजरमेंट सांगा ना ताई. सांगितलं. त्याच्यानंतर खूप मस्त ताई. अशी अनिता लिहिते मानवडकर. सायली लिहिते ताई मला उशिरा पाहिले वाटीचे प्रमाण सांगा ना. सांगतो. कश्यप लिहितोय मी जिल्हा सांगलीवरून बोलतो आहे. स्नेहा पाटील. माया सावंत लिहिते चौथी कमेंट आहे वाचा प्लीज. छान दिसत आहात तुम्ही. ओके, धन्यवाद, चौथी कमेंट धन्यवाद, होती ती माझी. हां. धन्यवाद. त्याच्यानंतर आता कुणाची कमेंट राहिले परत लाईव्ह कधी? परत लाईव्ह संडेला रविवारी. सायली राजन लिहिते तूप, दूध, साखर सव्वा वाटी. बरोबर. तूप, दूध, साखर. जर दूध नाही घालायचं असेल तर पाणी घालू शकता. योगिता लिहिते छान मस्त. आता मी असेच बघत राहील. चला. त्याच्यामध्ये ना सेल सेल घालायची नाही, आहे. मी सेल सेल नाही. घालून आणते. आता परत काय काटो छोटो त्यात रवाची नाही म्हणून मी आता हे सगळे बघा खुसखुशीत शंकरपाळे आता कोण असतात त्यांनी बघू शकतात किती छान पदर सुटली. ही गरम आहे भरपूर पण आतून शेकलेली आहे मंद आचेवर शेकली तरी. आता हे सगळे मी ह्याच्यात हाताळते वेळी कमी पूर्ण थंड झाल्यावरच हाताळा. आता तुमका दाखवूचा म्हणून मी आता गरम गरम असते वेळी नाहीतर ते खुसकरतले. तुम्ही डबल टॅप करू शकता. डबल टॅप केल्याने लाईक होतं. आता ती सेल घातलेली आहे ही तुटलेली पण मी आता तुम्हाला दाखवते. ही बघा सेल घातली मस्त. इलो इलो आता माका आवाज इलो चुर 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 चुर. आता हे बघायला 0 वर केलं मी. हा आता येवा हवे जवळ येवा आणि आता बघू शकतास तुम्ही. हे बघा 0 आहे आणि ह्या आपल्या शंकरपाळ्या ठेवलेल्या आहेत. 1 किलो झाले आहेत बरोबर. थोडंसं 1 किलो परफेक्ट आहे. अर्ध्या किलोच्या शंकरपाळ्या घेतल्या होत्या अर्ध्या किलो मैद्याच्या. त्या 1 किलो झालेल्या आहेत. आपल्या बशीचं असेल 212 ग्राम काहीतरी ते. थोडंसं वजन हा पण ते 0 केलं ना तरी बघा. हा पण ते सव्वा वाटीने घेतल्याने तुमच्या ह्या शंकरपाळ्या 1 किलो होतातच होतात. हे बघा आता 0 करून परत हे बघा 1 किलो 200 ग्राम म्हणजे ते प्लेटचं थोडंसं असं ते असं हे आहे. चला 1 किलोच्या होतातच होतात. हा अर्ध्या किलो मध्ये 1 किलोच्या होतात आणि 1 किलो मैदा घेतला तर तुमच्या सव्वा वाटीच्या प्रमाणे 3 वाट्या म्हटल्यावर सव्वा सव्वा झाल्या ना हो. 4 वाटी झाल्या की नाही.
हं. मग तसं होतं ते. 5 वाटी मैद्याला सव्वा-सव्वा वाटी घ्या. बघा 1 किलोच्या त्या शंकरपाळ्या तुमच्या 2 किलोच्या होतील. अर्ध्या किलोच्या केल्यात तर 1 किलो होतील. नक्की आणि असं प्रमाण अचूक घ्या. सगळ्या टिप्स फॉलो करा, ज्या मी आता सांगितल्या आहेत त्या हॅलो? आणि करा. तुमच्या अजिबात शंकरपाळ्या फसणार नाहीत. आणखीन कोणती लाईव्ह हां, रेसिपी बोलली हवी ना. असेल तर सांगा. आम्ही प्रयत्न करू तुम्हाला ज्या हां, हव्या हां. आहेत त्या. उसका जसा बर्थडे है. वेळ मिळेल तसा. दिवाळीला आता फक्त दिवस रवले 12. हाँ, मुझे त्यामुळे भी तुम्ही पता आमका था कि जोडून वो राहा. वैन वाली आणि बाद आता में काय बोली करतो, कि बर्थडे निरोप रहता है तो घेतो. आप ऐसे आज्ञा कपड़े डाल असावी. सकते हो। चुकले मुझे आमचे किसी ने काही तर इन्फॉर्म क्षमा असावी. आणि त्या ताईंना सुद्धा धन्यवाद, ज्यांनी मनापासून कोण दादा ताई होते, की आमचं चॅनल पूर्ण भरभरून जावं. त्यांना ह्या शंकरपाळ्या इतक्या धन्यवाद. म्हणजे परातभर शंकरपाळ्या होत्या ना, तेवढं धन्यवाद. मनापासून समुद्रात पाणी मावेल नाही इतकं धन्यवाद मी त्या दादांना. कारण त्यांनी चांगलं कमेंट केली, की तुमचं चॅनल खूप पुढे जावं. मला खूप आवडली ती कमेंट. ताई असो, दादा असो सगळ्यांना आणि ज्यांनी चांगल्या कमेंट नाही केल्या त्यांना सुद्धा धन्यवाद. आता अरे निरोप घेतो. धन्यवाद.